ठीक आहे. तर कालच्या सेशनला आपण हाऊ टू रीड डेटा फ्रॉम व्हेरियस सोर्सेस युझिंग पंडास त्यासाठी काही फंक्शन्स बघितले होते. त्याच्यानंतर जर डेटा सेव्ह करायचा असेल तर आपण तो डेटा सेव्ह करण्यासाठी पण टू स्टार्ट केल्यानंतर म्हणजे PD.2 सॉरी नॉट PD डेटा फ्रेम डॉट आणि टॅब बटन प्रेस केलं इट विल ओपन फंक्शन्स. ओके. डेटा फ्रेम डॉट okay, maybe there is an issue with kernel. Kernel is busy. Okay, let me restart this once again. ठीक है, connected. ओके. ठीक आहे. तर सेव्ह करण्यासाठी सपोज तुम्हाला CSV फॉर्मॅटमध्ये एक्सेल फॉर्मॅटमध्ये डेटा सेव्ह करायचा असेल तर आपण तसं एक्सेल वगैरे डिफाईन करून त्याच्यामध्ये फाईल पाथ जर पास केला तर त्या स्पेसिफिक पाथला पंडास फाईल सेव्ह करून देईल. इथपर्यंत आपण बघितलं. ठीक आहे. तर आज आपण डिस्कस करणार आहे डेटा टाइप्स इन पंडास. ओके. आता पंडास मध्ये जे डेटा फ्रेम आहे, ओके, डेटा फ्रेमचा टाइप डेटा फ्रेम आहे, डेटा स्ट्रक्चर्स आहेत तर त्याचा टाइप डेटा फ्रेमच येईल. पण जर किंवा एखादा कॉलम असेल तर त्या कॉलमसाठी सिरीज म्हणून येईल. ओके, म्हणजे लिस्ट. सिरीज म्हणजे काय? लिस्ट. रो एखादा रेकॉर्डची असेल म्हणजे रोची लिस्ट असेल, अदरवाईज कॉलमची लिस्ट असेल. सिंगल कॉलम जर घेतलं तर तुम्हाला त्याचा डेटा टाइप सिरीज म्हणून रिटर्न केला जाईल. सपोज फॉर एक्झाम्पल मी हा वाला कोड रन करतो. ठीक आहे. आणि टू एक्सेल. ठीक आहे. इन्स्टेड ऑफ दिस मी फक्त DF पण नाहीये इथं, डेटा आहे. डेटा यूज करावं लागेल मग. लेट मी रन दिस कोड. ठीक आहे. तर एक डेटा फक्त लोड करतोय. कुठून डेटा लोड करा, नो इश्यूज. तुम्ही एक्सेल मधून करा, डेटाबेस मधून करा. मी फक्त डेटाबेस मधून डेटा लोड करण्यासाठी ट्राय करतोय. ओके. कनेक्शन करून डेटा फेच करेपर्यंत इट विल टेक टाइम. एकदा डेटा लोड केला की त्याच्यानंतर काही जास्त टाइम नाही लागत. वी कॅन स्टार्ट. Is it running? It is still in running state. Okay, not sure why आज एवढा का टाइम घेतो. Still saying kernel busy. Maybe so database आहे तो रिस्पॉन्ड करत नसेल. लेट्स फाईन. तर मी डेटा इथं परत रीड करतो. माझ्याकडे सपोज सेल्स डेटा असेल समवेअर. लेट मी सेल्स डेटा म्हणून फाईल होती माझ्याकडे, तर त्याच्यातून डेटा मला सपोज लोड करायचा आहे. किंवा या प्रोजेक्ट मधून पण मी सेल्स डेटा लोड करू शकतो.
ठीक आहे. डेटाबेस मधून मे बी डेटाबेस रिस्पॉन्ड करत नसेल, इट इज फाईन. तर हा वाला जो आहे, हा वाला कोड मी फक्त इथून कॉपी केला. ओके, मी म्हटलं इम्पोर्ट पंडाज, पंडाज ॲज अ पीडी. ओके, वरचे सेल्स मे बी रिस्पॉन्ड करत नाहीयेत म्हणून मी परत इम्पोर्ट केलं. अदरवाईज गरज नसते इम्पोर्ट करायची. एकदा तुम्ही टॉपला इम्पोर्ट केलं की त्याच्यानंतर डोंट नीड टू डू दिस. ठीक आहे, मी म्हटलं डेटा फ्रेम. ओके, अँड लेट मी रन दिस सेल. रिस्टार्ट. ओके, नाव इट इज फ्री आणि मी म्हटलं रन. ओके, फाईन. तर या पद्धतीने आपण डेटा रीड करू शकतो. मी जर 4 म्हटलं तर एक सेल्सचा डेटाच रीड करेल. इट विल रीड द डेटा फ्रॉम सेल्स. ठीक आहे. आता पंडाज मध्ये आपल्याला डेटा टाइप्स डिस्कस करायचे. डेटा टाइप्स जे नॉर्मली असतात, नंबरसाठी पंडाज मध्ये वेगळे थोडेसे डेटा टाइप. म्हणजे डेटा टाइप ऑब्व्हियसली नंबर टाइपचे डेटा, नंबर टाइपचा डेटा, बुलियन टाइपचा डेटा, डेट टाइमचा डेटा आणि स्ट्रिंग टाइपचा डेटा मोस्टली असणारच आहे. ठीक आहे, तर या पद्धतीनं ओके, ABCD मला नाही यूज करायचं आहे. इन्स्टेड ऑफ दिस रीड नेम 4 मध्ये सेल्सचा डेटा आहे फॉर एक्झाम्पल, किंवा 5 मध्ये असेल, पण आय थिंक 4 मध्येच आहे. ठीक आहे. तर विथ रिस्पेक्ट टू डेटा पंडाज मध्ये जर तुमचा नंबर डेटा असेल, तर इंटिजर टाइपचा डेटा असेल तर इट विल रीड दॅट डेटा ॲज अन इंट 64. ओके, इट विल रीड दॅट डेटा ॲज अ इंट 64. तर सपोज फॉर नंबर टाइप, ओके, नंबर टाइप दोन डेटा टाइप्स आहेत. एक इंट 64 होल नंबर असेल, डेसिमल नंबर असेल तर इट विल से फ्लोट 64. 64 इज अ बिट व्हर्जन. ओके, 64चा असं काही स्पेसिफिक मिनिंग नाहीये. 64 बीट अँड 64 बीट इंटिजर, 64 बीट फ्लोटिंग पॉइंट नंबर. तर या पद्धतीनं ते काम करत. ठीक आहे. त्याच्यानंतर जर सपोज बुलियन टाइपचा डेटा असेल आपल्याकडे, बुल टाइपचा डेटा असेल, तर पंडाज मध्ये तो डेटा रीड करताना इट विल नॉट से ट्रू अँड फॉल्स. इन्स्टेड ऑफ दॅट इट विल से बुल टाइप डेटा. ओके, त्याच्यानंतर जर पण तुमच्याकडे डेट टाइमचा डेटा असेल, राईट, म्हणजे डेट अँड टाइमचा ऑब्जेक्ट असेल, तर त्याच्यामध्ये डेट टाइम 64 अँड NS स्टँड्स फॉर नॅनो सेकंड्स. ओके, तर या पद्धतीनं तो डेटा, म्हणजे ह्या डेटा टाइप तुम्हाला रिटर्न केला जातो. सपोज तुमच्याकडे टेक्स्ट टाइपचा डेटा असेल, ओके, टेक्स्ट टाइपचा डेटा असेल, टेक्स्ट म्हणजे स्ट्रिंग डेटा असेल, सपोज स्ट्रिंग डेटा. तर स्ट्रिंग डेटा पायथन पंडाज मध्ये रीड करताना ऍज अन ऑब्जेक्ट म्हणून रीड केला जातो, ऍज अन ऑब्जेक्ट. ओके, ऑब्जेक्ट रिप्रेझेंट द स्ट्रिंग डेटा. ओके, पण नॉट ओनली स्ट्रिंग. ओके, अदर पायथन ऑब्जेक्ट्स असतील तरी पण ते ऑब्जेक्टच रिटर्न करतात. ठीक आहे, पण मोस्टली नाही, ऑलवेज स्ट्रिंग डेटा चा जो डेटा टाइप आहे पायथन मध्ये, तो असणार आहे तुमचा ऑब्जेक्ट, ऍज अन ऑब्जेक्ट. आता डेटा टाइप कसे चेक करायचं? एखादं फॉर एक्झाम्पल एखादं कॉलम आहे, किंवा आपल्याकडे सो फार बरेचसे कॉलम्स आहेत, राईट, आणि या डेटा फ्रेम मध्ये नंबर ऑफ कॉलम्स आहेत. तर त्यांचे पहिल्यांदा आपण कॉलम नेम्स बघू की हाऊ टू रिटर्न द कॉलम नेम्स. ठीक आहे, मी रन केलं नेक्स्ट लाईनला. ठीक आहे, तर टू गेट कॉलम नेम्स ऑफ डीएफ म्हणजे डेटा फ्रेम. ओके, तर डेटा फ्रेम डॉट कॉलम्स फक्त सर्च केलं तुम्ही, कॉलम्स डॉट कॉलम्स, तर तुम्हाला लिस्ट ऑफ कॉलम मिळते, लिस्ट ऑफ कॉलम मिळतं. त्याच्यानंतर सपोज जर तुम्हाला इंडेक्स बघा, म्हणजे रोचे जे इंडेक्स आहेत, फॉर एक्झाम्पल की
रोचे इंडेक्स म्हणजे किती रोज आहेत एखाद्या डेटा फ्रेम मध्ये बघायचं असेल तर तुम्ही df.index सर्च करा. ओके, and just run this code. It will say start at 0, stop at 60398. म्हणजे तुम्ही जे डेटा फ्रेम लोड केले त्याच्यामध्ये 1 ऍड करा, तेवढे नंबर हा इंडेक्स रिटर्न करेल. आणि त्याचे स्टेप काय आहे, 1 ने इन्क्रीज होत आहे, 2 ने इन्क्रीज होत आहे, 4 ने इन्क्रीज होत आहे, व्हॉट एव्हर विल बी दॅट. तर अकॉर्डिंगली तुम्हाला आउटपुट भेटेल. ठीक आहे, हे झालं डेटा फ्रेम इंडेक्स. सपोज आता तुम्हाला एखादा कॉलम, तुम्ही आता ह्यातला कॉलम कसा सिलेक्ट करायचा किंवा हाऊ टू सिलेक्ट द कॉलम. ओके, एवढे सगळे कॉलम्स आहेत पण मला सगळे कॉलम्स नाही पाहिजे. फॉर एक्झाम्पल, आय डोंट वॉन्ट ऑल द कॉलम्स, राईट. तर त्यातले सपोज प्रोडक्ट की, ऑर्डर डेट अँड सेल्स अमाऊंट, हे तीनच कॉलम पाहिजे. किंवा यातला सगळ्यात पहिला तर आपण एक कॉलम सिलेक्ट करायचा असेल तर स्क्वेअर ब्रॅकेट इंडेक्सचा सिंटॅक्स यूज करा आणि कॉलम नेम पास करा. मी म्हटलं सेल्स अमाऊंट. ओके, हे जे नेम्स आहेत हे केस सेन्सिटिव्ह असतात पंडास मध्ये. जर तुमचं इथं स्मॉल मध्ये असेल, ओके, नेम, आणि तुम्ही जर कॅपिटल एस वगैरे चेंज केलं तरी पण ते रन नाही होणार. ऍज इट इज, जसं इथं आहे तसंच इथं पाहिजे. ओके, ऍज इट इज, कसलाही डिफरन्स ऍक्सेप्ट केला जाणार नाही, अदरवाइज इट विल थ्रो एरर. ओके, तर या पद्धतीने तुम्हाला एक कॉलम रीड करता येतो. आता कॉलम रीड केला, मग त्याला मला जर त्याचा डेटा टाइप चेक करायचा असेल तर मी टाईप ऑफ फंक्शन जे पायथन मध्ये आहे ते फंक्शन यूज करतो. आणि तुम्ही बघा ह्याचा डेटा टाइप काय म्हणजे एक सिरीज म्हणून मिळतं. ओके, पंडास डॉट कोर डॉट सिरीज डॉट सिरीज हा त्याचा डेटा टाइप आहे. ओके, डेटा टाइप म्हणजे काय, म्हणजे लिस्टला ऍज अ सेड, राईट, ही एक लिस्ट आहे. सेल्स अमाऊंटची एक कम्प्लीट लिस्ट आहे 60,000 व्हॅल्यूजची. तर त्या व्हॅल्यूजला पंडास काय करतो, पंडास त्याला सिरीज म्हणून कन्सिडर करतो. सिमिलरली जर तुम्ही एक आता मल्टिपल कॉलम रीड करायचे, सपोज तुम्ही डेटा फ्रेम घेतलं, तर डेटा फ्रेम मध्ये जर तुम्ही या पद्धतीने सपोज लिहिलं तर इट इज नॉट गोइंग टू वर्क. एका कॉलम साठी तुम्ही हा सिंटॅक्स यूज करू शकता, ठीक आहे, पण मल्टिपल कॉलम साठी तुम्ही हा सिंटॅक्स यूज नाही करू शकत. तर तुम्हाला कॉलमची लिस्ट पास करावी लागते. आणि लिस्ट पास करायची असेल तर ऑब्व्हियसली हे सगळे एका लिस्ट मध्ये सराउंड, म्हणजे नेस्टेड लिस्ट घ्यायची आणि त्याच्यामध्ये तुम्हाला लिस्टच्या आत लिस्ट घ्यायची आणि त्याच्यामध्ये तुम्ही कॉलमचे नेम्स पास करू शकता. ओके, हा सिंटॅक्स आहे त्याचा, आणि इट वर्क्स इन दिस वे ओनली. ठीक आहे, याच पद्धतीने हे काम करतं. अजून सपोज मला ऑर्डर डेट पाहिजे, तर मी इथं ऑर्डर डेट पण घेऊन येतो, कॉमा. ओके, टॅक्स अमाऊंट, फॉर एक्झाम्पल टॅक्स अमाऊंट मी घेतला. त्याच्यानंतर फॉर एक्झाम्पल अजून सेल्स अमाऊंट मी थोडस नंतर घेतो. ठीक आहे, तर वन मोर कॉलम सपोज मी ऍड केला, कस्टमर ऑर्डर क्वांटिटी. ठीक आहे, सेल्स अमाऊंट, प्रोडक्ट की. ठीक आहे, प्रोडक्ट की ऍड करून देतोय. ऑर्डर डेट नंतर प्रोडक्ट की सपोज मी ऍड केली. ठीक आहे, आणि मी आता जर ही डेटा फ्रेम रन केली, तुम्ही जर ओके लास्टला मी कॉलम नेम मेन्शन केलेलं नाही म्हणून. तुम्ही जर नॉर्मली जसं आधी एका सिंगल कॉलम साठी आपण डेटा फ्रेम यूज केली टू गेट द व्हॅल्यूज ऑफ सिंगल कॉलम, तर तो सिंटॅक्स काम नाही करणार. फक्त त्याच्यामध्ये ऍडिशनल काय आहे, त्याच्यामध्ये अजून एक लिस्ट टाकायची आणि त्याच्यामध्ये लिस्ट ऑफ कॉलम नेम्स तुम्ही जर पास केलं तर इट विल वर्क. ओके, हे तुम्हाला सगळे रोज वगैरे रिटर्न करून देईल. ठीक आहे, आता तुम्ही जर ह्याचा डेटा टाइप बघितला, टाईप ऑफ, ओके, तर ह्याचं डेटा स्ट्रक्चर ऑब्विसली वेगळं आहे, सिरीज नाहीये. ह्याचं डेटा स्ट्रक्चर डेटा फ्रेम म्हणून आहे, राईट, कोअर डॉट फ्रेम डॉट डेटा फ्रेम. राईट, या पद्धतीनं तुमचे डेटा टाइप्स, म्हणजे एक आता आता जे डेटा टाइप बघितले एक सिरीजचे, एखाद्या कॉलमचे, पण सॉरी एखाद्या टेबलचे बघितलं, टेबल म्हणजे डेटा फ्रेम. ओके, पण जर सपोज तुम्हाला प्रत्येक कॉलमचा डेटा टाइप बघायचा आहे तर तुम्ही कसं करणार, तर त्याच्यासाठी तुम्ही df.d टाइप्स म्हणून सर्च करायचं. डी टाइप्स म्हणजे डेटा टाइप्स. ओके, डेटा फ्रेम डॉट डेटा टाइप्स आणि रन करा. एक तुम्हाला लिस्ट मिळेल प्रत्येक कॉलम नेम विथ इट्स डेटा टाइप.
कुठल्या टाईपचा डेटा आहे, राईट. प्रोडक्ट की तुमचं इंटिजर मध्ये आहे, ऑर्डर डेट तुमचे डेट टाइम मध्ये आहे. ओके, त्याच्यानंतर बघा हे कस्टमर की, ऑर्डर डेट की, हा सगळा इंटिजर टाईपचा डेटा आहे. बट समवेअर इट इज ऑब्जेक्ट, राईट. हा ऑब्जेक्ट आहे. सेल्स ऑर्डर नंबर जो आहे हा तुमचा टेक्स्ट टाईप मध्ये. ओके, वेन एव्हर इट सेज ऑब्जेक्ट, ओळखून घ्यायचं की तो डेटा टेक्स्ट टाईप मध्ये, राईट. ठीक आहे. आता फॉर एक्झाम्पल सपोज जर तुम्हाला बेस्ड ऑन द हे जे काही डेटा फ्रेम आहे, तर त्या डेटा फ्रेम मधून जर काही इन्फॉर्मेशन, तर स्टॅटिस्टिकल इन्फॉर्मेशन तुम्हाला जर डिराईव्ह करायचे असेल, तर पंडाज मध्ये सिंपल एक बेसिक इन्फॉर्मेशन मिळते. डिस्क्राईब नावाचं फंक्शन आहे, डिस्क्राईब. ठीक आहे. इट विल रिटर्न्स यू सम स्टॅटिस्टिकल अबाउट दी न्यूमरिकल कॉलम. ह्याच्यामध्ये जे इंटिजर आणि फ्लोट वाले कॉलम्स आहेत अख्ख्या डेटा फ्रेम मध्ये, फक्त त्याच्याबद्दल तुम्हाला काही इन्फॉर्मेशन मिळते स्टॅटिस्टिकल. ओके, म्हणजे मॅक्सिमम व्हॅल्यू, मिनिमम व्हॅल्यू, 75, 25th पर्सेंटाईल, 50 पर्सेंटाईल, व्हॅल्यूज ॲट 50 पर्सेंटाईल, 70 फिफ्थ पर्सेंटाईल. ओके, अँड देन काउंट ऑफ व्हॅल्यूज मिळेल, काउंट ऑफ व्हॅल्यूज मिळेल. त्याच्यानंतर मीन मिळते, ऍव्हरेज व्हॅल्यू ऑफ दॅट कॉलम मिळत आहे, राईट. आता जर सपोज तुम्हाला एखाद्या कॉलम मध्ये व्हॅल्यू मिसिंग आहे का नाही चेक करायचं असेल, तर कसं कळेल हो? इथं जो काउंट आहे, ऑब्व्हियसली जर एखाद्या कॉलम मध्ये व्हॅल्यूज कमी असतील तर हा काउंट सेम असणार आहे का? ऑब्व्हियसली नसणार आहे, राईट. तर सगळीकडे 60398 आहे, सगळीकडे 60398 आहे. ओके, इथं नंबर वेगळ्या पण थोडं सायंटिफिक वेनी नंबर आलेला आहे, बट दॅट इज फाईन. ते e⁻+4 आहे, म्हणजे तुमचे 4 पॉईंट डेसिमल पॉईंट आहे, तो राईट साईडला शिफ्ट करा. ठीक आहे. तर सगळीकडे सेम नंबर ऑफ रोज आहेत, सगळीकडे सेम काउंट आहे, म्हणजे डेटामध्ये कुठंही न्यूमरिकल व्हॅल्यू मिसिंग नाहीये, राईट. ही एक इन्फॉर्मेशन मिळते. त्या प्रत्येक कॉलम मध्ये व्हॉट इज द मिनिमम व्हॅल्यू, व्हॉट इज द मॅक्सिमम व्हॅल्यू हे मिळत आहे. स्टँडर्ड डेव्हिएशन मिळत आहे. ओके, तर ह्या गोष्टी मोस्टली स्टँडर्ड डेव्हिएशन अँड ऑल ज्यावेळेस म्हणजे मशीन लर्निंग साठी मॉडेल रेडी केलं जातं, डेटा रेडी केला जातो, त्यावेळेस ते लोक यूज करतात. ठीक आहे. आता हे झालं डिस्क्राईब मेथड. इट विल रिटर्न डिस्क्रिप्टिव्ह स्टॅटिस्टिक ऑफ युअर डेटा फ्रेम. ओके, दॅट इज नथिंग बट समरी ऑफ न्यूमरिकल कॉलम. म्हणजे न्यूमरिकल कॉलमची समरी असते, काय असं वेगळं इव्हन समथिंग न्यू असं काहीच नाहीये त्याच्यावर. ठीक आहे. त्याच्यानंतर सपोज जर तुम्हाला डेटा टाईपच्या बेसिसवरती कॉलम्स फेच करायचे असतील, डेटा टाईपच्या बेसिसवरती जर कॉलम फेच करायचे असतील, म्हणजे आता आपल्याकडे इथं डेटा टाइप्स आहेत, राईट. पण आता ह्याच्यातले जर काही तुम्हाला कॉलम्स फेच करायचे असतील बेस्ड ऑन द टाईप ऑफ डेटा, सपोज तुम्हाला फक्त असेच कॉलम पाहिजे ज्या कॉलम मध्ये टेक्स्ट टाईपचा डेटा आहे, तर तुम्ही कसे फेच करणार? ठीक आहे, तुम्ही म्हटलं DF डॉट. ओके, आणि डी टाइप्स. तर आता डी टाइप्स आपल्याला ऑब्व्हियसली तुम्ही बघितलेले डी टाइप्स काय रिटर्न करतात, डेटा टाइप्स रिटर्न करतात. मी फक्त सर्च करतो इज इक्वल टू कम्पॅरिजन ऑपरेटर्स पायथन मधले जे आहेत ते यूज करतो. आणि इफ आय से ऑब्जेक्ट, ओके, ऑब्जेक्ट बघा इथं जर ऑब्जेक्ट स्मॉल मध्ये असेल तर तुम्ही इथं कॅपिटल वगैरे यूज केलं तर काम नाही करणार. आणि मी आता रन केलं, बघा ट्रू आणि फॉल्स मध्ये व्हॅल्यू रिटर्न होत आहे, राईट. ट्रू आणि फॉल्स, ट्रू आणि फॉल्स, राईट. तर जिथं जिथं ट्रू आहे म्हणजे तो डेटा माझा ऑब्व्हियसली टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये, आणि ते वाले कॉलम्स मला सपोज फॉर एक्झाम्पल पाहिजे, ते वाले कॉलम्स मला ओके पाहिजे. तर मग मी काय करणार, ह्याच्यातून आता मला ट्रू मिळत आहे, राईट. जिथं जिथं ट्रू आहे तिथून मला डेटा फ्रेमचे कॉलम्स एक्स्ट्रॅक्ट करायचे. पण सपोज मी म्हटलं डी टाइप्स, ओके, डी टाइप्स DF डॉट डी टाइप्स. आता DF डॉट डी टाइप्स का लिहिलंय,
कारण हे जे आपण फिल्टर अप्लाय केलेलं आहे, एक कंडिशन दिलेली, ती कशावरती दिलेली आहे, डेटा टाईप वरती दिलेली आहे. तर ऑब्व्हियसली तुम्हाला डी टाइप्सलाच फिल्टर करावं लागेल, म्हणजे डी टाइप्स ऑफ दिस लेवल, दिस इज द वे टू फिल्टर द डेटा ऑल्सो. ठीक आहे, तर ते पण चांगलं तुमचे जे कंडिशनल ऑपरेटर्स आहेत ते यूज करून इथं. आता बघा, दोनच तुम्हाला कॉलम मिळाले, सेल्स ऑर्डर नंबर आणि रिजन मंथ आयडी, जे तुमचे टेक्स्ट टाईपचे डेटा आहे, टेक्स्ट टाईपचा डेटा आहे. ओके, फॉर एक्झाम्पल आता मला हे कॉलम नेम्स रिटर्न करायचे, लिस्ट ऑफ कॉलम नेम. ऑब्व्हियसली जर मला डेटा फ्रेम मधून काही सिलेक्टेड कॉलम्स सिलेक्ट करायचे असतील तर आपण बघितलेलं आहे, आपल्याला काय पास करावं लागतं, तर आपल्याला पास करावं लागतं लिस्ट ऑफ कॉलम नेम्स, राईट. मग ती लिस्ट ऑफ कॉलम नेम्स मी आता ह्याच्यातून एक्स्ट्रॅक्ट करू इच्छितो. ओके, तर मग मी काय करतो, हा वाला कॉपी केला, नेक्स्ट लाईनला तुम्हाला ह्याच्यातून जर लिस्ट एक्स्ट्रॅक्ट करायची असेल तर तुम्ही इंडेक्स अप्लाय करा आणि तुम्हाला एक लिस्ट ऑफ कॉलम नेम्स मिळेल बघा, इंडेक्स ऑफ सेल्स ऑर्डर नंबर आणि हे दोनच कॉलमचे. ओके, डेटा टाईप त्याचा ऑब्जेक्ट वगैरे एव्हरीथिंग इज फाईन. ठीक आहे, आता हा वाला सिंटॅक्स जो आहे, हा वाला यूज करून मी जर डेटा फ्रेम मधून डिफाईन केलं, डेटा फ्रेम मधून हे वाला मला एक्स्ट्रॅक्ट करायचं आहे कॉलम्स, तर आता रिटर्न होतील, राईट. थोडस वियर्ड आहे. ओके, म्हणजे सिंटॅक्स आपण याच्यासोबत फॅमिलियर नाहीये म्हणून थोडस वाटेल डिफिकल्ट आहे, बट डिफिकल्ट काहीच नाहीये, थोडीशी प्रॅक्टिस केली की आरामात समजून जाईल. ठीक आहे, तर तुम्हाला कॉलम डिटेल वगैरे काही फिल्टर फिल्टर वगैरे, आता इथं काही तुम्हाला असं फिल्टर फंक्शन वगैरे वेगळे फंक्शन्स नाहीयेत, त्याच्यासाठी सिंपल असं इज इक्वल टू, पण डेटा फ्रेमच्या आतमध्ये सगळं स्क्वेअर ब्रॅकेट सिंटॅक्स मध्ये तुम्हाला डिफाईन करावं लागतं. काही ऍट्रिब्यूट्स असतात जे डॉट इंडेक्स सारखे, ते तुम्हाला डॉट देऊन यूज करावे लागतात. ओके, बाय प्रॅक्टिस हँड्स ऑन होईल आणि यस यू कॅन यूज दिस पार्ट ऑल्सो. ठीक आहे, आता हा जो डेटा फ्रेम आहे, मी ह्याला नेम देतो DF1, अपडेट करतो, एक डेटा फ्रेम नवीन डेटा फ्रेम साठी क्रिएट करतो ते DF1 डॉट. आता मी जर ह्याच्यावरती डिस्क्राईब अप्लाय केलं, डिस्क्राईब आपण मगा बघितलं होतं न्यूमरिकल कॉलम वरती, पण जर मी टेक्स्ट कॉलम वरती डिस्क्राईब अप्लाय केलं तरी पण मला हे इट रिटर्न्स मी जर काउंट ऑफ व्हॅल्यूज. ओके, त्याच्यातल्या युनिक व्हॅल्यू किती आहेत ते पण मला रिटर्न करत आहे, राईट. म्हणजे आणि फ्रिक्वेन्सी. ओके, हे जे टॉप आणि फ्रिक्वेन्सी आहे, ओके, नॉट दॅट मच युजफुल. ह्याच्यातून आता टेक्स्ट बद्दल आपण दोनच गोष्टी घेऊ शकतो की युनिक व्हॅल्यूज किती आहेत आणि त्याचा टोटल काउंट किती आहे, म्हणजे मिसिंग व्हॅल्यू वगैरे आहे का नाही हे चेक करण्यासाठी फक्त आपण ह्या काउंट यूज करू शकतो. ठीक आहे, तर हे होतं की इन्फॉर्मेशन गॅदर करण्यासाठी. ठीक आहे, आता सपोज एखादा नवीन कॉलम तुम्हाला ऍड करायचा आहे डेटा फ्रेमला. ओके, एखादा कॉलम तुम्हाला फॉर एक्झाम्पल ऍड करायचा आहे डेटा फ्रेम मध्ये, म्हणजे आता एक नवीन कॉलम फॉर एक्झाम्पल माझ्याकडे DF आहे, डेटा फ्रेम आहे, आणि डेटा फ्रेम वरती मी जर आपण काल हेड फंक्शन बघितलं होतं, तर हेड फंक्शन काय करतो, तुम्हाला चार फर्स्ट टॉपचे 5 रोज रिटर्न करतो, जेणेकरून तुम्ही डेटा रिव्ह्यू करू शकता, व्ह्यू करू शकतो. ओके, नवीन कॉलम, आता मला प्रॉफिट कॅल्क्युलेट करायचं आहे, म्हणजे डेटा फ्रेम मध्ये आपण नवीन कॉलम ऍड करणार, बट हाऊ टू ऍड दॅट. ओके, फॉर एक्झाम्पल माझ्याकडे सेल्स अमाऊंट आहे, टॅक्स अमाऊंट आहे, फ्रेट आहे, फ्रेट इज टॅक्स पर्सेंटेज. ओके, आणि टोटल प्रोडक्ट कॉस्ट आहे. आता टोटल प्रोडक्ट कॉस्ट प्लस टॅक्स अमाऊंट प्लस फ्रेट, हे जर मी मायनस केलं सेल्स अमाऊंट मधून तर ऑब्व्हियसली मला प्रॉफिट मिळणार आहे. इथले जे 4 कॉलम आहेत त्याच 4 कॉलमच्या बेसिसवरती मी बोलते टोटल प्रोडक्ट कॉस्ट, सेल्स अमाऊंट अँड फ्रेट. ओके, ह्याच्यामध्ये मला फक्त काय आहे तर अरिथमॅटिक कॅल्क्युलेशन करायचं टू ऍड न्यू कॉलम्स, तर तुम्ही ते पण करू शकता. यस, दॅट इज ऑल्सो पॉसिबल. ओके, सपोज मी म्हटलं सेल्स अमाऊंट, आता नवीन कॉलम ऍड करायचं म्हणजे काय तर सेम सिंटॅक्स, जर कॉलम नेम ऑलरेडी एक्झिस्ट असेल तर रिप्लेस होईल, नसेल ओके तर म्हणजे त्याची व्हॅल्यू रिप्लेस होईल, नसेल तर नवीन कॉलम ऍड केला जाईल. ओके, टू ऍड न्यू कॉलम, व्हॉट आय विल से, टू ऍड न्यू कॉलम. ओके, आता मी तुम्हाला सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या सेलमध्ये परफॉर्म करून दाखवत असेल, नंतर तुम्ही एकाच ह्याच्यामध्ये लिहून हा कोड एखादा ट्रान्सफॉर्मेशन पंडाज मध्ये परफॉर्म करून पण तुम्ही पॉवर BI मध्ये पेस्ट करू शकता, यूज करू शकता, आणि यू विल गेट द डेटा ॲज युअर ॲज पर युअर रिक्वायरमेंट. ठीक आहे, तर हेच ऑपरेशन्स असतात. अजून काय बघणार आहे आपण. ओके, त्याच्यानंतर सपोज मी म्हटलं सेल्स
आता मला कॅल्क्युलेशन परफॉर्म करायचं तर डीएफ ऑफ जो काही कॉलम आहे तो म्हटलं सेल्स अमाऊंट. ओके, नेम्स तुम्हाला इथं कॉलम नेम्स ऍज इट इज डिफाईन करावं लागतील, अदरवाईज थोडी जरी स्मॉल कॅपिटल मध्ये जरी चेंजेस झाले तरी इट विल नॉट वर्क. तर सेल्स अमाऊंट मायनस राईट टोटल प्रोडक्ट कॉस्ट मायनस टोटल प्रोडक्ट कॉस्ट. ओके, अगेन मायनस डीएफ ऑफ टॅक्स अमाऊंट मायनस करायचे आहे. येस, टॅक्स अमाऊंट पण मायनस करतो. ठीक आहे. त्याच्यानंतर अगेन मायनस डेटा फ्रेम ऑफ डीएफ ऑफ फ्रेट. राईट, आता इथं मला थोडं अजून कॅल्क्युलेशन करायचं आहे. हे पर्सेंटेज आहेत, हे काय आहे, हे पर्सेंटेज आहेत, फ्रेट हे पर्सेंटेज आहेत इन टू. ओके, डीएफ ऑफ आणि सेल्स अमाऊंट वरती टोटल मी टॅक्सचे जे काय पर्सेंटेज आहेत ते पर्सेंटेज कॅल्क्युलेट केले. ठीक आहे, रन केलं. ओके, टॅक्स अमाऊंट. ओके, तर जर तुम्ही त्याला टेक्स्टमध्ये कन्वर्ट नाही केलं तर इट विल ट्राय टू रीड दॅट ॲज अन व्हेरिएबल. ओके, आता तुम्ही बघा डेटा फ्रेम रन करून, मी डेटा फ्रेम रन केली. ओके, किंवा प्रिंट जस्ट केली. त्याच्यानंतर लास्ट जर कॉलम बघितला तुम्ही तर प्रॉफिट नावाचा कॉलम ऍड झाला. आधी हा कॉलम नव्हता. लास्टला बघितलं तर रिजन मंथ आयडी हा आपला लास्ट कॉलम होता. आता प्रॉफिट नावाचा एक कॉलम पण ऍड झाला. तर या पद्धतीने तुम्ही डेटा फ्रेम मध्ये एक नवीन कॉलम पण ऍड करू शकता. ठीक आहे, तर दिस इज व्हॉट द वे टू ऍड नवीन कॉलम. तर या पद्धतीने मग तुम्ही तुमचं टेक्स्ट कॉलम असेल, एखादी की वगैरे जनरेट करायची असेल तर तुम्ही की कॉलम पण जनरेट करू शकता बाय युझिंग बाय परफॉर्मिंग स्ट्रिंग. आता ह्याच्यामध्ये स्ट्रिंग जर स्लाइस करायचे असेल तर थोडासा वेगळा सिंटॅक्स, राईट, स्लाइसिंग ऑपरेशन आपण पायथन मध्ये विथ रिस्पेक्ट टू स्ट्रिंग बघितलेला आहे. तर त्या पद्धतीनेच तुम्हाला इथं स्लाइसिंग वगैरे करावं लागेल. इथं काय लेफ्ट राईट मिडचे फंक्शन्स नसणार आहेत. ठीक आहे, देन आहेत काही फंक्शन्स आहेत, असं नाही की फंक्शन नाही, ट्रिम वगैरे असणार आहे पण थोडेसे वेगळे नेम्स असतील. तर वी विल सी दॅट पार्ट ऑल्सो. मी म्हटलं सपोज आता मला एखाद्या कॉलम मधून मॅक्स व्हॅल्यू फाइंड करायचं आहे, फक्त मॅक्स व्हॅल्यू प्रॉफिटमध्ये, मॅक्सिमम प्रॉफिट. ओके, मॅक्सिमम प्रॉफिट मला फाइंड करायचं आहे. या कॉलम मध्ये जो प्रॉफिट कॉलम आहे त्याच्यामध्ये मॅक्स व्हॅल्यू कुठे किंवा मॅक्स प्रॉफिट देणारा रेकॉर्ड कोणता आहे ते जर मला फाइंड करायचं असेल तर हाऊ टू फाइंड दॅट. ओके, मी म्हणलं डेटा फ्रेम ऑफ तुमचा जो काही कॉलम आहे तो प्रॉफिट. राईट, प्रॉफिट कसं लिहिलंय मी, कॅपिटल पी यूज केलं. तर तुम्हाला जसं तिथं यूज केलं, डिफाईन केलं तसंच इथं यूज करावं लागतं. आणि मी म्हटलं मॅक्स, तर इट विल रिटर्न यू मॅक्स व्हॅल्यू. डेटा फ्रेमवरती मॅक्स ॲट्रिब्यूट यूज केलं तर हे तुमचे मॅक्सिमम प्रॉफिट व्हॅल्यू आहे त्या डेटा फ्रेममध्ये. सिमिलरली तुम्हाला जर मिनिमम व्हॅल्यू घ्यायची आहे तर तुम्ही मिनिमम व्हॅल्यू घेऊ शकता. म्हणजे स्टॅटिस्टिक जे ऍग्रिगेशन जे फंक्शन्स आहेत ते फंक्शन्स आपण यूज करून बघतोय. ओके, तर हे तुमचं मिनिमम प्रॉफिट आहे, निगेटिव्ह प्रॉफिट आहे. त्याच्यानंतर मी म्हटलं काउंट, ऑब्विसली काउंट पण मिळत आहे. राईट, म्हणजे कुठंही असंच व्हॅल्यू सप्रेस नाही होत आहे किंवा जे काय व्हॅल्यू कमी नाही आहे, काउंट सेम आहे. त्याच्यानंतर सपोज तुम्हाला ऍव्हरेज घ्यायचं असेल एखाद्या कॉलमच्या व्हॅल्यूजचं तर तुम्ही मीन हे फंक्शन यूज करू शकता त्या कॉलमवर, मीन. त्याच्यानंतर फॉर एक्झाम्पल सपोज तुम्हाला अजून काय असतं, मीन मॅक्स काउंट. ओके, सम ऑफ प्रॉफिट घ्यायचे असेल, सम ऑफ प्रॉफिट, तर हे अग्रिगेशन फंक्शन्स आहेत. राईट, हे आपण बेसिक अग्रिगेशन फंक्शन्स आपण बघितलेलं आहे. तर सम ऑफ प्रॉफिट तुम्हाला एवढं रिटर्न होत आहे. ओके, इथे सगळे फक्त इथं आपण 10 सेल्स व्ह्यू करतो पण येस टोटल प्रॉफिट निगेटिव्ह मध्ये जात आहे. इट इज फाईन, जे काय असेल ते. ओके, सो दिस इज अबाउट ऍडिंग न्यू कॉलम आणि मग त्याच्यावरती काही ऑपरेशन परफॉर्म करायचं. सपोज आता तुम्हाला डेटा फिल्टर करायचं. फिल्टर म्हणजे काय, मॅक्स व्हॅल्यू जे आहे, जे मॅक्सिमम प्रॉफिट आहे हे कोणत्या ऑर्डरसाठी, म्हणजे तुम्हाला एक कोणत्या रो मध्ये येत आहे तो रो, म्हणजे एंटायर रेकॉर्ड्स रिटर्न करायचे. कोणत्या प्रोडक्ट की साठी आहे, ऑर्डर डेट साठी आहे, त्याचे डेट काय आहे, त्याचा ऑर्डर डेट की काय आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला फाइंड करायच्या असतील
म्हणजे कम्प्लीट रेकॉर्ड फॉर द मॅक्सिमम प्रॉफिट. तर थोडासा अजून वेगळा सिंटॅक्स आहे. ओके, हा सिंटॅक्स तुम्ही ऑब्विसली यूज करू शकता. ओके, इट विल रिटर्न सिंगल व्हॅल्यू आणि ही व्हॅल्यू तुम्ही यूज करू शकता, पण इट इज बेटर टू यूज अनदर वे ऑल्सो. तर आता अनदर वे म्हणजे काय आहे, तर मी म्हंटल सपोज डेटा फ्रेम ऑफ प्रॉफिट. ओके, आता तुम्हाला वाटतं सेमच लिहितंय. सेमच म्हणजे आता प्रॉफिट वरती मला फक्त कम्पॅरिझन करायचं की कुठं डेटा फ्रेम ऑफ प्रॉफिट जे आहे, ओके, ते मॅक्सिमम आहे कुठल्या सेल्सला किंवा कुठं. तर मॅक्स तुम्हाला एक सिंगल व्हॅल्यू रिटर्न करायची असेल तर तुम्ही मॅक्स हे फंक्शन त्या पद्धतीने यूज करू शकता. अदरवाईज तुम्ही हे वाला मॅक्स फंक्शन पण यूज करू शकता. ठीक आहे, पण हे मॅक्स तुम्हाला विदाऊट म्हणजे हे फक्त कंडिशन मध्येच यूज करता येतं हे फंक्शन जे आहे ते. ठीक आहे, आता मॅक्स काय होईल बघा, ट्रू आणि फॉल्स मध्ये रिटर्न इट विल कम्पेअर अँड रिटर्न द रिझल्ट इन ट्रू अँड फॉल्स. का ट्रू आणि फॉल्स, फक्त इथं कंपॅरिझन केलंय, तुम्ही कुठलीही व्हॅल्यू स्लाइस नाही केली. राईट, कुठलीही व्हॅल्यू स्लाइस नाही केली. आता मी म्हणलं सपोज डेटा फ्रेम आहे, तर त्या डेटा फ्रेम मधून मला ते रेकॉर्ड रिटर्न करायचं असेल तर मी त्याला डेटा फ्रेम मध्ये ही कंडिशन फक्त पास करतोय. डेटा फ्रेम म्हणजे तुमचा कम्प्लीट टेबल आहे, टेबलमध्ये ही कंडिशन दिल्यासारखं आहे. ओके, आणि मी रन केलं. ओके, तर 2025 रोज आहेत जिथं तुमचं प्रॉफिट मॅक्सिमम प्रॉफिट शो होत आहे. ओके, एवढे सगळे रोज आहेत जिथं ती व्हॅल्यू मॅच होत आहे आणि ते सगळे रेकॉर्ड तुम्हाला रिटर्न करून मिळालेले आहेत. आता सपोज त्याच्यातून जर तुम्हाला प्रोडक्ट की बघायचं आहे. ओके, आता एक डेटा फ्रेम आहे, एका डेटा फ्रेम मधला आता हा जो झाला तो डेटा फ्रेम आहे. ओके, जर कन्फ्युजन होत असेल तर ह्याला तुम्ही नवीन DF2 म्हणून असाइन करा आणि एक नवीन व्हेरिएबल मध्ये स्टोअर करा हे आउटपुट, आणि मग मी रन केलं. आणि मग DF2 मध्ये जर मला एखादा कॉलम स्लाइस करायचा असेल तर मी कसं करणार, या पद्धतीनं. राईट, आणि त्याच्यामध्ये कुठला कॉलम आहे तर प्रोडक्ट की नावाचा कॉलम आहे माझ्याकडे, प्रोडक्ट की नावाचा कॉलम आहे. ओके, लेट मी ट्राय टू रन. ओके, या पद्धतीने एरर मिळतो जर व्हॅल्यू मॅच नाही झाली तर. ओके, की एरर प्रोडक्ट की. ओके, स्पेलिंग मिस्टेक, प्रोडक्ट की. ओके, जर व्हॅल्यू प्रॉपरली मॅच नाही झाली तर. आता पण प्रोडक्ट की नाही एक्झिस्ट. ओके, कॉलम नेम, हा, म्हणलं नाही का स्मॉल आणि कॅपिटल मध्ये फरक असेल तरी पण तुमचं काम नाही करणार, आणि रन करा. तर हे तुमच्या प्रोडक्ट कीज आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला मॅक्सिमम प्रॉफिट मिळत आहे त्या त्या स्पेसिफिक प्रोडक्टसाठी. अदर प्रोडक्टसाठी तुमचं जे प्रॉफिट आहे ते कमी आहे विथ रिस्पेक्ट टू दॅट. तर या पद्धतीने म्हणजे फिल्टरिंग ऑपरेशन जे आहे ते फक्त इथं व्हॅल्यू असाइन करायची. आता मी मोस्टली ओके बाय प्रॅक्टिस तुम्हाला हँड्स ऑन झाल्यानंतर असं पण आम्ही नाही देत, आम्ही डायरेक्ट ह्याला डेटा फ्रेम कन्सिडर करतो, एक कम्प्लीट डेटा फ्रेम. आणि DF2 वगैरे क्रिएट करण्यापेक्षा हा वाला सिंटॅक्स फक्त कट करा, कॉपी करा आणि इथंच ऍड करा. ओके, तर डेटा फ्रेमच तुम्हाला ऑब्व्हियसली तुम्ही जर एखादं फिल्टरिंग वगैरे ऑपरेशन केलं तर तुम्हाला सिरीज रिटर्न नाही करणार, तो डेटा फ्रेमच रिटर्न करणार. राईट, तेच आउटपुट मिळत आहे. डेटा फ्रेम रिटर्न करणार तर डेटा फ्रेमचं सिंटॅक्स आपल्याला माहित आहे. एखादा कॉलम स्लाइस करायचा असेल, एखाद्या कॉलमची व्हॅल्यूज घ्यायची असतील तर. ओके, सगळे कॉलम पाहिजे असतील तर ऑब्व्हियसली काहीच नाही करायची गरज. इट विल रिटर्न ऑल दी. ह्याच्यातील काही सिलेक्टेड कॉलम्स तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही मग परत इथं लिस्ट पास करणार, लिस्ट, नेस्टेड लिस्ट, कॉमा, अगेन लिस्ट, कॉमा. ओके, सपोज मी म्हटलं मला ह्याच्यातून प्रोडक्ट की पाहिजे, ऑर्डर डेट पाहिजे, आणि लेट मी से प्रॉफिट. प्रॉफिट हे 3 कॉलम पाहिजे. तर मग मी हा वाला सिंटॅक्स यूज केला आणि येस इट इज एबल टू स्लाइस द डेटा. तुमचा डेटा म्हणजे कॉलम्स जे सिलेक्टेड कॉलम्स आहेत तेवढे तुम्ही एक्स्ट्रॅक्ट करू शकता. ओके, आता फॉर एक्झाम्पल एखाद्या कॉलम मध्ये नल व्हॅल्यू आहे की नाहीये हे जर तुम्हाला चेक करायचं असेल. ओके, ऑब्व्हियसली नल व्हॅल्यू म्हणजे काय, व्हॅल्यू नसलेला. राईट, नल व्हॅल्यू म्हणजे आता इथं नल वगैरे असंच येत नाही. तर डेटा फ्रेम मध्ये जर एखाद्या सेलमध्ये व्हॅल्यू नसेल तर नॅन म्हणून येतं, नॅन, नॉट ए नंबर. ओके, तर नॅन म्हणजे
नॉट ए नंबर. पण जर म्हणजे नाही का, फॉर एक्झाम्पल जर तुम्ही फिल्टर केला डेटा आणि जर कुठं कंडिशन फेल होत असेल तर तिथं नॅन म्हणून ते कन्वर्ट करतात. पण एका सपोज हा माझ्याकडे एक कॉलम आहे आणि ह्याच्यावरती मला हे जो प्रॉफिट कॉलम आहे ह्याच्यामध्ये मला नल व्हॅल्यू आहे का नाही चेक करायचं आहे. फॉर एक्झाम्पल चेक करायचं. ओके, तर मग मी काय करतो आता, ह्याला खूप सारे ऑपरेशन्स एकाच स्टेपला करण्यापेक्षा DF2 क्रिएट करतो आणि रन. इथं मी आलो, म्हटलं DF2 डेटा फ्रेम 2. ओके, ब्रॅकेटमध्ये माझ्याकडे प्रॉफिट नावाचं कॉलम आहे. येस, मी म्हटलं प्रॉफिट प्रॉफिट डॉट इज नल म्हणून फंक्शन आहे. इज नल म्हणून फंक्शन आहे. इट विल रिटर्न ट्रू अँड फॉल्स. अगेन ट्रू अँड फॉल्स. पण डेटा फ्रेम मधून जर तुम्हाला व्हॅल्यूज पाहिजे असतील तर तुम्हाला हीच कंडिशन डेटा फ्रेम मध्ये पास करा. आता डेटा फ्रेम मध्ये पास करा म्हणजे काय, स्क्वेअर ब्रॅकेटचा सिंटॅक्स यूज करायचा आणि त्याच्या आतमध्ये लिहायचं आणि रन करायचं. ओके ओके, समवेअर इट सेज नॉट ए नंबर. Unalligable Boolean series provide as an indexer. Okay, index of the Boolean series and of the index objects do not match. ओके, DF2. ओके, DF मध्ये आपण हे केलं, DF2 यूज करायला पाहिजे होतं, माय बॅड. ठीक आहे, तर बघा कुठेही नल व्हॅल्यू नाहीये. जर व्हॅल्यू नल असेल तर डेफिनेटली इट विल रिटर्न यू दॅट रेकॉर्ड. प्रॉफिट मध्ये कुठे व्हॅल्यू नल असेल तर तुम्हाला ते रेकॉर्ड मिळालं असतं, पण कुठेच नाही, म्हणून एकही रेकॉर्ड मिळालेलं नाहीये. ओके, तर डेटा सेट चेक करण्यासाठी इज नल फंक्शन यूज केलं जातं, एखाद्या कॉलम मध्ये नल व्हॅल्यू वगैरे आहे की नाही हे चेक करण्यासाठी. ठीक आहे, तसंच तुम्ही आता जसं आपण इथं मॅक्स फंक्शन यूज करून ऑल रेकॉर्ड्स फाइंड केले. ओके, फॉर मॅक्सिमम व्हॅल्यू ऑफ प्रॉफिट. तर या पद्धतीनं तुम्ही मिनिमम व्हॅल्यूसाठी किंवा मॅक्सिमम सम बाय तर आता एक ग्रुप बाय आहे. तर ग्रुप बाय ऑपरेशन्स ऑब्विसली आपण जर फंक्शन्स बघितले ऍग्रिगेशन फंक्शन्स, तर त्याच्यानंतर आपल्याला हे फंक्शन्स कुठे यूज करता येतात, तर हे फंक्शन्स आपण ग्रुपिंग मध्ये वगैरे यूज करू शकतो. तर ग्रुपिंग कसं करायचं तो पण पार्ट आपण बघणार आहे. ओके, हाऊ टू यूज ग्रुप बाय. तर मी म्हटलं डेटा फ्रेम डॉट. ओके, ग्रुप बाय नावाचं फंक्शन आहे डेटा फ्रेम वरती, ग्रुप बाय. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला लिस्ट ऑब्विसली एका कॉलम वरती पास करायचं असेल तर लिस्ट पास करायची गरज नाही, पण जर मल्टिपल कॉलम्स वरती ग्रुपिंग करायचं असेल तर तुम्हाला लिस्ट पास करावी लागते. सपोज मी म्हटलं प्रोडक्ट की वाईज मला सम ऑफ प्रॉफिट पाहिजे. ओके, प्रोडक्ट की ग्रुप बाय यूज केलं, एवढं जर तुम्ही एक्झिक्यूट केलं तर इट विल क्रिएट वन ग्रुप बाय ऑब्जेक्ट. मेमरीमध्ये हा ऑब्जेक्ट क्रिएट होईल, पण तुम्ही ऑपरेशन परफॉर्म नाही केलं त्याच्यावरती. राईट, त्याच्यावरती ऑपरेशन परफॉर्म नाही केलं तर ते ऑपरेशन वगैरे कसं परफॉर्म करायचं आपण बघूया. ओके, लेट्स सी हाऊ वी कॅन यूज द ग्रुप बाय. ठीक आहे, एखाद्या कॉलमचे जर तुम्हाला सम मीन मॅक्स फाइंड करायचे असेल तर आपण इथे ते फंक्शन समवेअर वी हॅव ओके नॉट डिस्क्राइब्ड ह्याच्या खाली आपण हा मीन मॅक्स या पद्धतीने फंक्शन्स यूज केलेत. हा सिंटॅक्स तुम्हाला यूज करायचा. मी म्हटलं सम ऑफ प्रॉफिट बाय प्रोडक्ट की, तर ग्रुपिंग होईल प्रोडक्ट की आणि तो वाला फक्त कॉलम मी इथं यूज केला. पण ऍक्च्युली ग्रुप बाय ऑब्जेक्ट वरती तुम्हाला DF लिहायची गरज नाहीये. DF तुम्ही ऑलरेडी डिफाईन केलेलं आहे, DF डॉट ग्रुप बाय. ओके, त्याच्यानंतर कॉलम ऑन विच कॉलम यू हॅव टू परफॉर्म द ऍग्रिगेशन. प्रोडक्ट कीनं ग्रुपिंग करायचंय म्हणून ग्रुप बायच्या आतमध्ये प्रोडक्ट की पास केलं आणि कॅल्क्युलेशन कशाचं करायचं आहे, ऍग्रिगेशन कशाचं करायचं आहे तो कॉलम त्याच्यानंतर स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये हा सिंटॅक्स आहे. ओके, आणि आता तुम्ही ह्याला रन करा. राईट, प्रोडक्ट की वाईज. ओके, किती नंबर ऑफ रोज 158. इट सेज लेंथ. ओके, हा, तर प्रोडक्ट की आणि टोटल 158 आयटम्स म्हणजे 158 व्हॅल्यूज तुम्हाला मिळत आहेत, म्हणजे 158 प्रोडक्ट कीज तुमच्याकडे आहे डेटा सेटमध्ये. ओके, तर तुम्हाला एका कॉलमने ग्रुपिंग सिंगल कॉलमने ग्रुपिंग करायचं कसं, यू गॉट इट. राईट, आता सपोज जर मल्टिपल कॉलम यूज करायचे ऑब्विसली जसं एक्सेलमध्ये पिव्होट टेबल क्रिएट करताना आपण कंट्री आणि सेगमेंट वगैरे यूज करत होतो, त्या स्टाईलमध्ये जर तुम्हाला ग्रुपिंग करायचं असेल तर मला ऑब्विसली
कॉलम नेम्स पहिला बघावे लागतील, कुठले कुठले कॉलम्स आहेत. मी म्हटलं कॉलम्स. ओके, तर हे कॉलम्स आहे. मग मी इथं पेस्ट केलं. तर इथं ॲज आय सेड की जर सिंगल कॉलम असेल तर तुम्ही एक टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये नेम पास करू शकता, पण जर मल्टिपल कॉलम्स यूज करायचे असतील ग्रुपिंगसाठी तर तुम्हाला एक लिस्ट ऑफ नेम्स पास करावं लागते. तर मी म्हटलं प्रोडक्ट की पाहिजे, त्याच्यानंतर सपोज ओके इथं मोस्ट ऑफ द डेटा ह्याच्यामध्येच आहे. न्यूमेरिकल फॉर्म मध्येच आहे, पण ठीक आहे, काय फरक नाही पडत. आता मी कस्टमर की आणि प्रोडक्ट की टुगेदर यूज केलं बघा. तर प्रोडक्ट की कोणती आहे? राईट, प्युअर टेबल टाईप डेटा मिळत आहे तुम्हाला. राईट, कस्टमर की प्युअर टेबल, जसं एक्सेल मध्ये आपण प्युअर टेबल क्रिएट केला होता द सेम वे. राईट, आता ह्याच्यामध्ये खूप साऱ्या व्हॅल्यूज आहेत म्हणून तुम्हाला इथे दोन आउटपुट दिसते. ओके, मध्ये तुम्हाला कुठेतरी डॉट डॉट दाखवेल, डॉट डॉट दाखवेल. लेंथ वरून तुम्हाला कळू शकतं. इफ यू लुक ऍट द बॉटम, इथं बघितल्यानंतर तुम्हाला कळेल की टोटल किती नंबर ऑफ रोज आहे त्याच्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये रोज ऑब्विसली मी कस्टमर की यूज केले तर मोस्टली युनिक व्हॅल्यूज असणार आहे. ओके, युनिक व्हॅल्यूज असणार आहे. त्याच्याऐवजी मला जर ग्रुपिंग करायचं असेल, ऑर्डर डेट सेल्स ऑर्डर पण नाही यूज करू शकत. ओके, रिजन मंथ आयडी आहे पण रिजन डिटेल्स नाही. ठीक आहे, मी रिजन मंथ आयडी यूज करतो ग्रुपिंगसाठी दिस टाइम. ठीक आहे, तर बघा 9206 रोज आहेत. त्याच्यामध्ये रिजन आय डी पण आलेला आहे, प्रॉडक्ट आय डी अँड देन रिजन मंथ आय डी. त्याच्या बेसिसवरती पण ग्रुपिंग परफॉर्म होते. म्हणजे सेम तुमचा एक प्रॉडक्ट घेतला जाईल, त्याच्यासाठी ऑल रिजन मंथ आय डी साठी एक एक नवीन रोज क्रिएट केले जातील. दॅट इज व्हॉट युअर ग्रुप बाय ऑपरेशन. तर ग्रुप बाय ऑपरेशन या पद्धतीनं पंडाज मध्ये परफॉर्म केलं जातं. ठीक आहे, तर विथ रिस्पेक्ट टू ग्रुप बाय दिस इज फाईन. पण अजून काही ऑपरेशन्स आहेत. म्हणजे सपोज तुम्हाला डेटा फिल्टर वगैरे करायचं वेगवेगळे वे, तर तुम्ही फिल्टर करू शकता, डेटा स्लायसिंग करू शकता. आणि ऑब्व्हियसली आपण कॉलम ऍड करायचं बघितलं तर आपल्याला कॉलम ड्रॉप कसं करायचा हे पण बघायचंय. ठीक आहे, आता एक कंडिशन वरती आपण बघितलं होतं, सिम्पल एक कंडिशन देऊन इथं की मॅक्स वाला प्रॉफिट यूज करून. म्हणजे एक कंडिशन होती की प्रॉफिट इज इक्वल टू मॅक्स. पण मल्टिपल कॉलम वरती जर तुम्हाला फिल्टर अप्लाय करा म्हणजे ऑब्व्हियसली सपोज त्याच्यापेक्षा मी काय करतो, अजून एक दुसरी डेटा फ्रेम रीड करतो, DF3 इज इक्वल टू, असं काय नाहीये, तुम्ही DF ला पण रिप्लेस करू शकता. ओके, आणि लेट मी से सेल्स डेटा. राईट, एम्प्लॉई डॉट CSV यूज केलंय, प्रोजेक्ट यूज केलंय, डेटाबेस डेटाबेस मधून जो डेटा तो नाही. सेल्स डेटा माझ्याकडे इथं एक डेटा आहे, सेल्स डॉट जेसन फॉर्मॅट, जेसन फॉर्मॅट नाही, एक्सेल फॉर्मॅट मध्ये डेटा आहे तो डेटा. ओके, तर एक गोष्ट तुम्हाला बोलता बोलता सांगायची राहिली की तुम्ही सपोज कंप्लीट पाथ देण्याच्या ऐवजी, ओके, इथं येऊन मी तुम्हाला फाईल रीड करताना ह्याच्यातून सांगितलं. आता मी म्हणलं पंडास डॉट रीड एक्सेल, आणि इथं मी तुम्हाला कंप्लीट पाथ द्यायचं सांगितलं. पण जर तुम्हाला कंप्लीट पाथ द्यायचं नसेल तर तुम्हाला ती फाईल इथं अपलोड करावी लागते. ओके, इथं जायचं अपलोड मध्ये आणि तुम्ही ती फाईल सिलेक्ट करायची. फाईल सिलेक्ट केल्यानंतर ती फाईल इथं अपलोड अपलोड अपलोडचा ऑप्शन येतो, त्याच्यावरती येऊन फक्त तुम्हाला अपलोड म्हणायला लागतं. अपलोड म्हणल्यानंतर ती फाईल्स इथं येऊन सेव्ह होतात. इथं म्हणजे कुठं, तर तुम्हाला मी काल डायरेक्टरी दाखवली होती, होम डायरेक्टरी कुठं असते. तर त्याच्यामध्ये ज्या फाईल्स असतात ह्या फाईल्स तुम्हाला रीड करण्यासाठी ऑब्व्हियसली बिलकुल तुम्हाला कुठल्याही पाथची गरज नाही. तर मी म्हणलं सेल्स अंडरस्कोर डेटा डॉट XLSX ही फाईल मला रीड करायची. तुम्ही म्हटलं आता सपोज सेल्स अंडरस्कोर डेटा डॉट XLSX रीड करायचं, तर पाथ यूज करायची गरज नसते. ओके, एक्सेल फाईल फॉर्मॅट कॅनॉट बी डिटरमाइंड, यू मस्ट स्पेसिफाय अन इंजिन मॅन्युअली. ओके, वाय सेल्स डेटा. ओके, ठीक आहे, सेल्स डेटा फायनल म्हणून आहे ते, ती CSV रीड करून बघतो.
तर हे डेटाबेस मधून सेव्ह केलेलं फाईल्स आहेत, त्याच्यामुळं मे बी सेल्स डेटा फायनल .csv. ओके, इथं CSV पाहिजे. ओके, तर त्या फाईल्स आपल्याला इझिली आपण रीड करू शकतो. ओके, तर रीड झालेले आहे आणि मी म्हटलं DF3. ओके, तर या पद्धतीनं डेटा फ्रेम. ओके, तर मोस्टली हा डेटा आपण फॅमिलियर पण आहोत स्टार्टिंग पासून. या डेटावरती मोस्ट ऑफ द थिंग्स आपण बघितलेले आहेत, सगळे ऑपरेशन्स परफॉर्म केलेले आहेत. आता सपोज मला सेगमेंट, ओके, आता मी ग्रुप बाय यूज केलं होतं, तर थोडंसं ह्या केसमध्ये तुम्हाला ग्रुप बाय थोडंसं वियर्ड वाटलं असेल तर इट इज फाईन. इथं मी तुम्हाला DF3, ओके, फक्त DF3 म्हणा, ग्रुप बाय म्हणा, कॉलम नेम्स कुठले आहेत तर तुमचे जे कॉलम नेम्स तुम्हाला इन पॉईंट ऑफ इंटरेस्ट आहे, ओके, सेगमेंट, तर हे कॉलम नेम्स मी इथं पास करतो. सेगमेंट अँड रिजन, सपोज फॉर एक्झाम्पल रिजन, ह्या दोन कॉलमवरती असे तुम्ही एन नंबर ऑफ कॉलम्स यूज करू शकता. पण ह्याच्यामध्ये आता ऑब्व्हियसली प्रॉफिट नसणार आहे, ह्याच्यामध्ये असणार आहे तुमचं सेल्स कॉलम, राईट. सेल्सची सम पाहिजे बाय रिजन अँड बाय सेगमेंट, तर तुम्हाला या पद्धतीने डेटा मिळत आहे, राईट. ओके, रिजन वाय द मल्टिपल व्हॅल्यूज आर कमिंग. सेल्स कॉलम नाहीये का, किंवा मे बी दॅट कॉलम इज इन टेक्स्ट, पॉसिबल. टेक्स्ट मध्ये पण ते व्हॅल्यूज असू शकतात, त्याच्यामुळे हा वाला. ओके, सेल्स हा नाही, नंबर फॉर्मॅट मध्ये दिसत आहे. ओके, DF3 ग्रुप बाय रिजन. ओके, सपोज मी टोटल सेल्स व्हॅल्यू, तर नाही, वेगळाच ऑप्शन म्हणजे ऑब्विसली सेल्स DF3 डॉट डी टाइप्स. ओके, डेटा टाइप्स चेक करतो पहिला की काय आहे. सेल्स कॉलम कुठं आहे, सेल्स कॉलम. ओके, तो टेक्स्ट टाइप मध्ये असल्यामुळं, राईट, तर आपण त्याला त्याच्यावरती ऑपरेशन, ऑब्व्हियसली ऑपरेशन परफॉर्म नाही होणार. तुम्ही सम वगैरे केलं तर त्या कॉन्कॅटिनेट होत आहे. ओके, दॅट इज व्हॉट द प्रॉब्लेम. तर मग तुम्हाला या कॉलमला सपोज कन्वर्ट वगैरे करायचं आहे, इंटिजर मध्ये कन्वर्ट करायचं आहे, तर मग ऑब्व्हियसली इफ नॉट शुअर, शुअर नसेल तर आपण, किंवा माहित नसेल तर येस, वी कॅन यूज चॅट जीपीटीचं पण डेफिनेटली यूज करू शकतो. ओके, हाऊ टू कन्वर्ट, त्याच्यामध्ये फंक्शन्स आहेत. आय थिंक इंट इंट नावाचं फंक्शन आहे जे तुम्हाला यूज करावं लागतं टाईप कास्टिंग मध्ये. पण लेट्स से हाऊ टू कन्वर्ट, ठीक आहे, कारण सगळ्याच गोष्टी लक्षात राहत नसतात. ओके, हाऊ टू कन्वर्ट स्ट्रिंग टू इंट इन पंडास. ओके, इन पंडास, तर इथं तुम्हाला ऍज टाईप म्हणून एक फंक्शन आहे. ओके, ऍज टाईप, आणि ऍज टाईप फंक्शन यूज करावं लागतं. ऍज टाईप तुम्ही यूज करू शकता. ओके, तर हे फंक्शन यूज करायचं असेल तर मग काय करायचं, इथं जसं सिंटॅक्स दिलाय तो कॉलम इज इक्वल टू, त्याचा डेटा टाईप चेंज करायचा आहे. ओके, DF3 ऑफ व्हॉट, तर मी म्हटलं सेल्स. ओके, तर डेटा टाईप कसा चेंज करायचं ते पण बघायला मिळेल. सेल्स, ओके, DF3, जर स्क्वेअर ब्रॅकेट यूज केलं तर तुम्हाला डॉट यूज करायची गरज नाही. सेल्स इज इक्वल टू, आणि मग DF3 डॉट, किंवा डॉट नाहीये, सॉरी, स्क्वेअर ब्रॅकेट मध्ये इंडेक्सर सिंटॅक्स सेल्स डॉट ऍज टाईप. ओके, ऍज टाईप हे फंक्शन आहे, एखाद्या कॉलम वरती अप्लाय केलं तर त्याचा डेटा टाईप चेंज होतो, राईट. आणि मग मी रन केलं. ओके, व्हॉट इट सेज, सेल्स की एरर. ओके, सेल्स फाईन. तर की म्हणजे काय, कॅपिटल आणि स्मॉल, राईट. नेम चुकलं की इट सेज इनव्हॅलिड लिटरल फॉर इंट विथ बेस 10. ओके, काही व्हॅल्यूज आहेत ज्या इट इज नॉट एबल टू कन्वर्ट. ओके, तर त्या केसमध्ये अजून आपल्याला कोड वगैरे लिहावा लागतो. वी नीड टू वर्क मोर, ठीक आहे, म्हणजे पॉसिबल आहे पण अजून हंटिंग वगैरे करून
वाय दिस इज नॉट वर्किंग ॲज टाईप इंट जर डिफाईन केलं तर सगळ्या, आता तो एरर येत नाहीये की ऑब्जेक्ट वगैरे नाहीये ना. इनव्हॅलिड लिटरल फॉर इंट म्हणजे हा जो नंबर आहे कुठेतरी, तर हा नंबर कन्वर्ट नाही होत आहे. राईट, आता का कन्वर्ट नाही होत आहे, मे बी ह्याच्यामध्ये कॉमा आहे. राईट, मग तुम्हाला रिप्लेस करावं लागेल. राईट, किंवा पीडीएफ टू, ओके, पंडास डॉट टू न्यूमरिक म्हणून पण एक फंक्शन आहे. ओके, तर नॉन न्यूमरिक व्हॅल्यू बाय कन्वर्टिंग देम टू नॅन. ओके, तर हे वालं फंक्शन पण आपण यूज करू शकतो. ओके, तर एकच वे नसतो ऑलवेज नंबर मध्ये कन्वर्ट करण्यासाठी. तर मी फक्त इथं तो वाला पांडास टू. ओके, आणि मी म्हटलं डी एफ थ्री नवीन एक कॉलम ऍड केला सेल्स नावाचा, जो नंबर फॉर्मॅट मध्ये असेल. इज इक्वल टू म्हणलं पंडास टू न्यूमरिक म्हणून फंक्शन आहे. असंच टू डेट टाइम म्हणून पण फंक्शन आहे. ओके, मे बी टू स्ट्रिंग म्हणून पण फंक्शन असेल. ओके, आणि नंबर्स नंबर्स म्हणजे कुठला आहे, तर माझा सेल्स कॉलम आहे. ओके, सेल्स कॉलम आहे. ओके, त्याला नंबर्स मध्ये कन्वर्ट करायचं, एक नवीन कॉलम पण ऍड करायचं. बट अगेन इट सेज सेल्स की एरर वाय. ओके, माय बॅड, दिस इज नॉट अ डी एफ थ्री वरती मला परफॉर्म करायचं ऑपरेशन. रन केलं. ओके, आता मी बघा डी एफ थ्री यूज केलं, प्रिंट केलं, एक कॉलम ऍड होईल ज्याच्यामध्ये माझा जो व्हॅल्यूज आहेत, कुठल्या व्हॅल्यूज, सेल्सचे व्हॅल्यू 408. आता इथं नंबर फॉर्मॅटमध्ये येत आहे. राईट, 0.0 वगैरे येत आहे म्हणजे नंबर फॉर्मॅटमध्ये येत आहे. आणि येस, आय कॅन यूज दिस फॉर द ऍग्रिगेशन पर्पज. ऍग्रिगेशन पर्पज साठी आपण यूज करू शकतो. ऍग्रिगेशन मध्ये मी म्हणलं डी एफ थ्री डॉट ग्रुप बाय. ओके, आणि या पद्धतीनेच तुम्हाला पण सोल्युशन्स फाइंड करावे लागतात. ओके, सपोज मी इथं म्हटलं सेगमेंट सेगमेंट कॉमा रिजन. ओके, 4 सेगमेंट, 3 सेगमेंट आणि 3-4 रिजन्स मिळून टोटल 12 रोजचा डेटा आपल्याला मिळाला पाहिजे. ओके, त्याच्यानंतर कुठल्या कॉलमवरती तुम्हाला ग्रुपिंग परफॉर्म करायचं म्हणजे ऍग्रिगेशन परफॉर्म करायचं, तर सेल्स कॉलमवरती. आणि काय परफॉर्म करायचं, तर मी म्हटलं मला सम हे ऑपरेशन परफॉर्म करायचं आहे. ओके, आणि लेट मी रन दिस डी एफ थ्री डॉट सेगमेंट. की एरर असेल मे बी ग्रुपर और ऍक्सिस मस्ट बी सेम लेंथ. येस, ओके, डी एफ थ्री सपोज म्हणजे कुठेतरी इज नल वगैरे व्हॅल्यू असेल मे बी. ओके, कारण इथं आपण डिफाईन करताना एरर्स, एरर्स म्हणजे काय आहे, तर ऑब्विसली ह्याच्यामध्ये नॅन म्हणून व्हॅल्यू असेल. ओके, लेट सी दॅट पार्ट ऑल्सो. आता सिच्युएशन आली तर लेट मी ऍड रो. ओके, नवीन रोज वगैरे ऍड करायचे असतील तर इथं आपण करू शकतो. मी म्हटलं डी एफ थ्री ऑफ सेल्स. राईट, डी एफ थ्री ऑफ सेल्स, आणि ह्याच्यामध्ये इज इज नल इज नल फंक्शन अप्लाय केलं. राईट, इज नल. तर तुम्हाला डी एफ थ्री ह्याच्यामध्ये जर इज नल वाले रेकॉर्ड्स पाहिजे असतील तर राईट त्या पद्धतीने रेकॉर्ड मिळतील. ओके, डी एफ थ्री डॉट सेल्स डी एफ थ्री ऑफ सेल्स इज इक्वल टू. ओके, इज इक्वल टू नॅन असेल तर डी एफ थ्री यूज करायला पाहिजे होतं. लेट मी ट्राय दिस. ओके, तर एक रेकॉर्ड आहे ज्याच्यामध्ये तुमची व्हॅल्यू ओके पण 0 आहे. इट्स ए 0. ओके, नॅन नाही म्हणत आहे. देन वाय काउंट इज नॉट मॅचिंग. ओके, इन्स्टेड ऑफ दिस मी काय केलं, सेल्स डॉट काउंट फंक्शन आपण बघितलं होतं. इट विल रिटर्न काउंट ऑफ व्हॅल्यूज. येस, 48,000 काउंट रिटर्न करत आहे. ओके, म्हणजे व्हॅल्यूज, नंबर ऑफ व्हॅल्यूज सेम नाही आहेत. राईट, 60,000 चा रेकॉर्ड आहे की 51,000चा रेकॉर्ड आहे, त्याच्यामध्ये ह्या व्हॅल्यू कुठेतरी व्हॅल्यू आपल्या सप्रेस होत आहे.
राईट. मग तुम्हाला त्या व्हॅल्यू वगैरे ऑब्विसली रिप्लेस करावं लागतील, चेंजेस करावं लागतील. तर हाऊ टू डू दॅट? सपोज काउंट, कारण काउंट जो टोटल काउंट आहे 51,000चा DF3 मी जर इथं प्रिंट केला असेल फॉर एक्झाम्पल, ह्याच्यामध्ये 51,208 एवढाच काउंट पाहिजे तर तुमचं ग्रुपिंग ऑपरेशन परफॉर्म होईल. म्हणजे या कॉलम मध्ये कुठेतरी व्हॅल्यू मिसिंग आहेत, ज्या व्हॅल्यूज आय आय मे नीड टू फाइंड. ते फाइंड केल्यानंतर हे तुमचं ग्रुप बाय ऑपरेशन डेफिनेटली काम करणार. मग जर तिथं कुठं व्हॅल्यू मिसिंग असेल तर ती व्हॅल्यू तुम्हाला आयदर रिप्लेस करावी लागेल किंवा रिप्लेस विथ यस रिप्लेसच करावी लागेल. पण ते रिप्लेस वगैरे कशी करायची हे दॅट इज डिफरंट पार्ट. ठीक आहे. तर तुम्ही या पद्धतीने ग्रुपिंग ऑपरेशन परफॉर्म करू शकता. बट द एरर इज ग्रुपर अँड ऍक्सिस मस्ट बी सेम लेंथ. सेम लेंथ म्हणलं की ओळखायचं की नंबर ऑफ रोज जे आहे त्या स्पेसिफिक कॉलम मध्ये तिथं व्हॅल्यूज मॅच होत नाहीयेत. समवेअर इट इज नन. ओके. लेट मी यूज वन मोर फंक्शन असते त्याच्यामध्ये. सपोज तर मी ते फंक्शन अप्लाय करतो इथं आणि लेट मी से फिल येणे ज्ञान असेल ना तर फिल येणे ते व्हॅल्यू रिप्लेस करायचे असेल तर हे एक सिंटॅक्स आहे, म्हणजे एक फॉर्म्युला आहे जो तुम्ही यूज करू शकता. फिल येणे आणि सपोज मी तिथं 0 पास केलं, 0 पास केलं आणि त्याच्यानंतर DF3. ओके. सपोज त्याच्यानंतर मी जर सपोज ह्याचा काउंट घेतला तर व्हॉट इज द काउंट. कधी कधी ऍक्च्युअल डेटा फ्रेम वरती ओके स्टील इट इज रिटर्निंग द काउंट, म्हणजे येणे पण नाहीये. ओके. अदर इश्यू आहे. आणि लेट मी से ओके जर मी आता तुम्हाला डिस्क्राईब करून दाखवलं DF3 डॉट राईट डिस्क्राईब, तर एका कॉलमचा तुम्ही काउंट बघू शकता, कुठे कुठेतरी तो कन्वर्ट नाही झालेला. राईट. एवढा काउंट पाहिजे आणि ह्याच्यामध्ये एवढा काउंट आहे. राईट. तर व्हॅल्यूज मिसिंग आहेत, बट वी नीड टू फाइंड आउट दॅट अँड देन या पद्धतीने एरर्स येत असतात. ओके. डेटाबेस कुठल्याही डेटा सोबत काम करताना तर ते एरर्स हँडल करणं इट्स आवर रिस्पॉन्सिबिलिटी. ठीक आहे. तर फॉर एक्झाम्पल व्हॉट इज द इश्यू बट देन मिनिमम व्हॅल्यू 0 नो प्रॉब्लेम, बट व्हॅल्यू 0 असणं इट्स नॉट अ प्रॉब्लेम. मी सपोज डी टाइप्स चेक केलं, डी टाइप्स आणि रन केलं, सॉरी फंक्शन नाही आहे ते ऍट्रिब्यूट आहे. तर इंट 64 फ्लोट 64 टाईपचा डेटा आहे. राईट. त्याच्यामध्ये काय नो डाऊट न्यूमरिक मध्ये कन्वर्जन केलेलं आहे. ओके. आणि इथं काय दिलं होतं तर सपोज हे जर तुम्ही डिफाईन केलं कॉर्स हँडल नॉन न्यूमरिक व्हॅल्यूज बाय कन्वर्टिंग देम टू नॅन. ओके. तर जिथं व्हॅल्यू कन्वर्ट नाही होणार तिथं तुम्हाला हे नॅन ऑब्जेक्ट रिटर्न झालेला आहे. ओके. नॉट अ व्हॅल्यू, त्याच्यामुळे तर तो काउंट येत नाहीये. राईट. मी म्हटलं सपोज लेट मी ट्राय विथ डिफरंट डॉट इज नॅन. ओके. इज नॅन फंक्शन आहे नाहीये. इज नॅन ऍट्रिब्यूट सिरीज ऑब्जेक्ट हॅज नो ऍट्रिब्यूट. इज नॅन नॅन साठी तर नाहीये, पण यस इज नल साठी आपण चेक करू शकतो, पण इज नल मध्ये ती व्हॅल्यूज येत नाही. DF डॉट सेल्स इज स्मॉल एन पाहिजे. ओके. थोडस जरी इकडे तिकडे झालं लिहिताना तरी इट इज नॉट गोइंग टू वर्क. ओके. अँड आय वॉन्ट रेकॉर्ड फॉर दिस. जर नल असेल तर मला रेकॉर्ड्स मिळाले पाहिजे. या केसमध्ये व्हॅल्यू मला सेम दाखवत आहे ट्रू आणि फॉल्स मध्ये. पण त्याचा जर मी काउंट घेतला तर ऑब्व्हियसली काउंट मला एवढा काउंट जोपर्यंत येत नाही एवढं तोपर्यंत तुम्हाला ग्रुपिंग ऑपरेशन परफॉर्म नाही होणार. ओके. तर मी म्हणलं DF
df3 of sales is equal to this. ओके, तर कम्पॅरिझन होईल. आता मला डेटा फ्रेम 3 मधून एंटायर रेकॉर्ड फेच करायचे, तर मी एंटायर रेकॉर्ड फेच केलं तर वन रेकॉर्ड, इट रिटर्न्स ओनली वन रेकॉर्ड. ओके, वन रो जिथं तुमचं व्हॅल्यू नल आहे सेलसाठी, इथं झिरो आहे. झिरो झिरो कन्वर्ट केलं, पण नॅन व्हॅल्यू. ओके, नीड टू चेक. ओके, हाऊ टू चेक फॉर नॅन व्हॅल्यूज इन पंडाज. ओके, तर ज्यावेळेस ऑब्विसली इज नल आणि इज एन ए. ओके, तर इज एन ए पण फंक्शन आहे, राईट. इन्स्टेड ऑफ इज नल मी काय करतो, मी इज एन ए यूज करतो. इज एन तरी पण एकच रो देत आहे. जर एकच रो असेल तर वाय नंबर ऑफ लेन्स आर, तर त्याचा काउंट जो आहे तो काउंट का मॅच होत नाही. ओके, नीड टू डिबग दिस, पण नो इश्यूज. जर तुमचा डेटा प्रॉपर असेल तर दिस काइंड ऑफ इश्यू येणार नाही. मे बी हा डेटा टेक्स्ट टू ह्याच्यामध्ये कन्वर्ट केला असल्यामुळं. ओके, पण त्याचा पण काही संबंध नाही. एरर समवेअर इट इज नॉट एबल टू कन्वर्ट दॅट डेटा, तर तिथं त्यानं नॅन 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 कन्वर्ट केलेला आहे. ठीक आहे, नॅन चेक. ओके, एंटायर डेटा फ्रेम वरती मी इझीने अप्लाय करू शकतो. तर सपोज त्याच्यामध्ये मी न्यू रो ऍड केलं आणि हेच ट्रायल अँड एररच असते. ओके, ऑलवेज इट इट इज ट्रायल अँड एरर. डेटा फ्रेम डॉट इज एन ए इज एन ए. ठीक आहे, तुम्हाला ट्रू आणि फॉल्स मध्ये ऑल रोज साठी रेकॉर्ड रिटर्न होईल. वेअर इफ आय से इज इक्वल टू ट्रू, देन df3 जर कुठं रेकॉर्ड असं असेल तर वी विल गेट दॅट डेटा. ओके, इज इक्वल टू ट्रू. ही या वेने आपण कन्वर्ट नाही करू शकत. ओके, ठीक आहे. सपोज तो तिथला प्रॉब्लेम आहे. या पद्धतीने पण चेंज करू शकतो. आय विल मेक द चेंजेस डायरेक्टली. मी जी फाईल रीड केलेली आहे त्या फाईलमध्ये कुठले फाईल रीड केले, तर सेल्स डेटा डॉट CSV फाईल मी सपोज रीड केली. ओके, सेल्स डेटा फायनल. तर या फाईलमध्ये मी चेंजेस करतो, त्याचा डेटा टाईप चेंज करून सेव्ह करतो, सो दॅट एवढा इश्यू नाही. ओके, येणार. पण इथं तर डेटा टाईप, ओके, रीड करताना टेक्स्टमध्ये का रीड करते नॉट शुअर. इथं तर डेटा टाईप नंबरच आहे, बट स्टील आय विल मेक दिस ॲज अ नंबर. df3. ओके, त्याच्यानंतर सपोज मी डी टाइप्स प्रिंट केलं. df3 डॉट डी टाइप्स सेल्सचा जो कॉलम आहे. ओके, आता त्याचा डेटा फ्लोट 64 येत आहे. मी डेटा इथं खूप ट्रायल आणि एरर करण्यापेक्षा, ओके, हा पार्ट आपण अजून डिस्कस करू. कन्व्हर्जनचा पार्ट आपण डिस्कस करणार आहे. ओके, मी फक्त ते एरर रिझॉल्व्ह करण्यासाठी यूज करतो. तर डेटा आत्ता माझा इन केस ऑफ, ओके, सेल्स कॉलम जो आहे तो फ्लोटिंग पॉईंट मध्ये रीड होत आहे, राईट. आता जर मी त्याचा डिस्क्राईब बघितला तर ऑब्विसली इट विल सेज df3 डॉट डिस्क्राईब. त्याचं व्हॅल्यू काउंट सेम पाहिजे. ओके, ग्रुपिंग करताना व्हॅल्यू काउंट सेम पाहिजे. ओके, तर सेल्ससाठी आत्ता व्हॅल्यू काउंट आपला सेम येत आहे. ओके, नो प्रॉब्लेम. जर व्हॅल्यू 0 असेल तर कन्व्हर्जन मध्ये काहीतरी इश्यू होत होता. and then if you run this, segment and region, what is the issue? Group and
ऍक्सिस, लेंथ ऑफ ऍक्सिस. ओके, आता तर लेंथ तर सेम आहे. हम्म. ओके, हा कॉलम नाही, मला स्मॉल कॉलम यूज करायचा, तो कॉलम यूज केला तर बट स्टील. ओके, ठीक आहे. तर डेटा सेट सोबत काहीतरी इश्यू आहे. ओके, बट नो इश्यूज. आपण ग्रुपिंग ऑपरेशन आधी पण बघितलंय. इथं नंबर ऑफ व्हॅल्यूज, नंबर ऑफ, हे लेंथ पण सेम आहे. ओके, मे बी ऑदर डेटा सेटमध्ये, पण ऑदर म्हणजे म्हणण्यापेक्षा सेल्स कॉलम वगैरे आहेत त्याच्यामध्ये मे बी ब्लँक असेल. जर ह्याच्यामध्ये नसेल तर तर ठीक आहे, तर डिबग करावं लागेल. इट विल टेक टाइम बट नो इश्यूज. तर ग्रुप बाय ऑपरेशन्स आपण बघितलंय. ओके, सपोज मी म्हटलं DF3 डॉट, ओके, डॉट ग्रुप बाय. ओके, कॉलम नेम्स फक्त चेंज करतो, मे बी कॉलम मध्ये इश्यू असेल. त्याच्यानंतर लिस्ट, एक लिस्ट पास करायचे, तर लिस्ट मध्ये मी पहिला सिंगल कॉलम वरती परफॉर्म करू आपण. मी म्हटलं सेगमेंट. ओके, सेगमेंट, आणि सेगमेंट इज इक्वल, ओके, नॉट इक्वल्स टू. सेगमेंट घेतल्यानंतर सपोज मला कॉलम डिफाईन करायचं, मी म्हटलं सेल्स डॉट सम. ओके, तर सेगमेंट वाईज सम मिळत आहे. राईट, इथं आलो मी, आणि इफ आय ऍड मोअर कॉलम, ठीक आहे, मे बी रिजन मध्ये इश्यू असेल, कुठेतरी ब्लँक असेल, दॅट इज ऑल्सो पॉसिबल. पॉसिबिलिटीज कुठली बी असू शकते. ओके, तर सम ऑफ सेल्स, आणि लेट मी से सेल्स, त्याच्यामध्ये जर नवीन एखादं कॉलम ग्रुपिंगला कन्सिडर करायचं म्हटलं तर ओके शुअर, पण मी ट्राय करतो शिफ्ट मोड सोबत. ओके, शिफ्ट मोड सोबत. ओके, तर आता तुम्हाला परफेक्टली ग्रुपिंग ऑपरेशन होत आहे. ओके, आणि मी जर म्हटलं रिजन्स, ओके, तर मे बी यस, इफ इट, ओके, दिस टाइम इट वर्क्स. ठीक आहे, नॉट शुअर आधी काही इश्यू होता, मे बी मग लिहिताना सिंटॅक्स मध्ये काहीतरी इश्यू झाला असेल, बट येस फाईन. तुम्हाला ग्रुपिंग ऑपरेशन परफॉर्म होईल, म्हणजे ऑल द रिजन्स, सेगमेंट अँड रिजन किंवा अदर कुठला तरी कॉलम असेल ज्याच्यामध्ये व्हॅल्यूज मॅच होत नसतील. ओके, तर ग्रुपिंग ऑपरेशन या वेने आपण परफॉर्म करू शकतो. त्याच्यानंतर अजून काही ऑपरेशन्स आहेत. येस, देर आर मेनी वेज टू फिल्टर द डेटा ऑल्सो. तुम्हाला एखाद्या स्पेसिफिक कॅटेगरीसाठी डेटा फिल्टर करायचं असेल तर वी विल सी दॅट पार्ट ऑल्सो. ओके, आता त्याच्यानंतर डेटा जर सपोज फॉर एक्झाम्पल तुम्ही कॉलम वगैरे क्रिएट केला, नवीन कॉलम ऍड केला, मी समवेअर आय हॅव ऍडेड, ओके, नॉट ऍडेड, रिमूव्ह. तुम्हाला एखादा कॉलम डेटा फ्रेम मधला ड्रॉप करायचा असेल तर हाऊ टू ड्रॉप द कॉलम. ओके, ड्रॉप म्हणून एक कमांड आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला कॉलम, ड्रॉप कॉलम, तर तो DF3 जर मी फक्त प्रिंट केलं तर ह्याच्यामध्ये एवढे कॉलम्स आहेत. ओके, सपोज मला ह्यातले काही कॉलम्स नको आहे, तर मग मी काय करू शकतो, मी ड्रॉप म्हणू शकतो, आणि ड्रॉप मध्ये ऑब्व्हियसली एक वे आहे की कॉलम ड्रॉप म्हणजे ड्रॉप म्हणून फंक्शन आहे, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कॉलम नेम्स पास करायचे आहेत. तर फॉर एक्झाम्पल, ओके, एकच कॉलम ड्रॉप करायचं असेल तर तुम्हाला गरज नाहीये मल्टिपल म्हणजे लिस्ट पास करायची. ओके, इन्स्टेड ऑफ दॅट व्हॉट वी कॅन डू, वी कॅन यूज अ सिंगल कॉलम. ओके, कॉलम नेम फक्त पास करा. तर कुठलंही कॉलम नेम, सपोज मला स्टेटचा कॉलम नाही पाहिजे फॉर एक्झाम्पल, मी म्हटलं ड्रॉप स्टेट. ओके, तर ड्रॉप स्टेट, ओके, स्टेट नॉट फाउंड इन ऍक्सिस. ओके, तर ड्रॉप काय करतोय आता, ऍक्सिस, आणि ओके, ऍक्सिसचा जो एरर आहे तुम्हाला सांगतो, त्याच्यामध्ये ऍक्सिस मध्ये ऍक्सिस इज इक्वल टू 0 म्हणजे तुमचे रोज असतात. ओके, आणि ऍक्सिस, ओके, ऍक्सिस इज इक्वल टू 1 म्हणजे कॉलम्स असतात, कॉलम्स. ओके, आता इथं बघा, हे काय ड्रॉप करायचंय मला, तर ऑब्विसली मी तर म्हणलं ड्रॉप 0. ओके, ड्रॉप 0 आणि रन केलं तर पहिला रो डिलीट करेल. ओके, पण जर मला एखादा कॉलम डिलीट करायचा असेल तर तर मग मी ऑब्विसली स्टेट डिफाईन करणार, आणि
कॉमा देऊन मी म्हणणार ऍक्सिस इज इक्वल टू 1. ओके. आता बघा, तुम्हाला तो जो कॉलम आहे, कोणता कॉलम होता, स्टेट नावाचा, तो स्टेट नावाचा कॉलम आफ्टर सेगमेंट होता, इथं कुठं कंट्री नंतर स्टेट वगैरे होता, तर तो कॉलम डिलीट झाला. राईट, डिलीट झाला. आता मला सपोज हा कंट्री कॉलम डिलीट करायचा आहे, तो कंट्री कॉलम पण डिलीट करू शकतो. मला परत लिस्ट पास करावी लागेल, लिस्ट ऑफ नेम, मल्टिपल कॉलम्स मला डिलीट करायचे. फॉर एक्झाम्पल, तर मी COUNT कंट्री, ओके, स्पेलिंग आणि ऑब्विसली केस सेन्सिटिव्ह असल्यामुळे तुम्हाला थोडासाही डिफरन्स ऍक्सेप्ट केला जाणार. आता बघा, कंट्री कॉलम पण इथं कुठेतरी कंट्री कॉलम होता, कंट्री कॉलम पण डिलीट झाला. तर तुम्ही या पद्धतीने कॉलम पण डिलीट करू शकता. सपोज तुम्हाला वाटलं रोज ड्रॉप करायचं, रोज, तर DF3 डॉट ड्रॉप. ड्रॉप म्हणजे काय, डिलीट करता. ओके. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही रेंज पास करून द्या 0 to 10, 0 to 10. ओके, इन व्हॅलिड सिंटॅक्स ड्रॉप फंक्शन. आता ह्या फंक्शनचा सिंटॅक्स वगैरे बघायचं असेल तर ऑब्विसली ॲज अ सेड शिफ्ट टॅब प्रेस करा आणि तुम्हाला काय काय व्हॅल्यू पास करता येतात ते पण इथं तुम्ही बघू शकता. ऍक्सिस इज इक्वल टू 0 असतो, डिफॉल्ट ऍक्सिस 0 असतो. ॲज अ सेड 1 केलं की पास होतो. ठीक आहे. तर तुम्ही इंडेक्स पण यूज करू शकता, कॉलम्स ही पण की यूज करू शकता. ओके. त्याच्यानंतर इन प्लेस म्हणून पॅरामीटर आहे. आता इन प्लेस म्हणजे काय आहे, तर इन प्लेस म्हणजे हा फक्त त्या इन्स्टन्स, म्हणजे आता जिथं आपण ऑपरेशन परफॉर्म करतोय तिथं मधून, तेवढ्याच इन्स्टन्स मधून डिलीट करेल. ऍक्च्युअल डेटा फ्रेम मधून तो कॉलम डिलीट नाही करणार. पण जर तुम्हाला ऍक्च्युअल डेटा फ्रेम मधून डिलीट करायचं असेल तर तुम्हाला इन प्लेस हा वाला पॅरामीटर पास करावा लागतो. ओके. तर तुम्ही बघू शकता. ओके, ऍक्सिस 0 1 लेबल्स, सिंगल लेबल और लिस्ट लाइक इंडेक्स और कॉलम लेबल्स टू ड्रॉप. इंडेक्स, लिस्ट लाइक इंडेक्स अँड कॉलम. तर सपोज लिस्ट मी पास केली, सिंटॅक्स तो नाही काम करत. मी म्हटलं 0 1 2 3 4 5 एवढे मला रोज डिलीट करायचे आहेत. बघा, तर इथं 0 पासून डेटा नाही येत आहे. राईट, 0 पासून रेकॉर्ड नाही येत आहे, 6 पासून येते. का, तर 0 to 6 आपण डिलीट केलंय, 0 to 6 डिलीट केलंय. आता मग तुम्ही म्हणसाल इथं नंबर्स कसे जनरेट करायचे. राईट, मला सपोज पहिले 1000 रोज डिलीट करायचे असतील तर हाऊ इट कुड बी पॉसिबल. राईट, तर त्याच्यासाठी एक सिंटॅक्स आपण बघितलं होतं, शॉर्ट हँड सिंटॅक्स, आय फॉर आय इन अ रेंज ऑफ. ओके, तर तो वाला मी ट्राय करतोय. ओके, 0 to 999. ओके, तर इट विल रिटर्न द लिस्ट. राईट, हा एक लिस्ट मध्ये आपण जर हा लिस्ट कॉम्प्रेन्शनचा पार्ट आहे यूज केला तर तुमचे पहिले 1000 रोज पण डिलीट करणं शक्य आहे. हाऊ इट इज पॉसिबल, इट इज पॉसिबल विथ दिस सिंटॅक्स. राईट, तुम्ही लूप यूज करू शकता. तुम्हाला लिस्ट पास करायचे तुम्ही लिस्ट पास करा, इंडेक्सची लिस्ट, नंबरची लिस्ट पास करायची, नंबरची लिस्ट पास करा. ओके, तुम्हाला कॉलम्स पास डिलीट करायचे असतील तर तुम्ही आधी पण आपण डी टाइप्स वगैरे घेऊन काय सिलेक्टेड बेस्ड ऑन द टाइप ऑफ कॉलम, डेटा टाइप ऑफ कॉलम आपण ऑपरेशन परफॉर्म केले होते. तर त्या पद्धतीने पण तुम्ही कॉलमची लिस्ट घेऊन एक लिस्ट पास करू शकता आणि ऍक्सिस 1 डिफाईन केलं तर तुम्ही कॉलम्स पण ड्रॉप करू शकता. तर दिस इज अबाउट हाऊ टू डिलीट द रोज अँड कॉलम्स फ्रॉम दी डेटा फ्रेम म्हणजे टेबल. पण हे कॉलम्स, ओके, आता इथं आलो मी आणि मी इथं DF3 सर्च केलं तर ते डिलीट नसतेच झालेलं आहे, 0 पासून येत आहेत. राईट, म्हणजे का, तर इन प्लेस आपण इथं ट्रू डिफाईन नाही केलेलं. ओके, जर मी ह्याच्यावरती शिफ्ट टॅब प्रेस केलं तर तुम्हाला एक सिंटॅक्स ओपन होईल. इन प्लेस काय असतं, इन प्लेस बाय डिफॉल्ट फॉल्स असतं. तुम्हाला इन प्लेस इज इक्वल टू ट्रू पास करावं लागतं. इन प्लेस इज इक्वल टू ट्रू. ट्रू म्हणजे ते ऍक्च्युली हे जे डेटा फ्रेम आहे, म्हणजे मेन जो ऑब्जेक्ट आहे त्याचा, जिथं ऍक्च्युली टेबल स्टोअर केला गेलेला आहे, तर त्या इन्स्टन्सला जाऊन चेंजेस करण्यासाठी तुम्हाला तो इन प्लेस पॅरामीटर यूज करावा लागतो. म्हणजे इथं ओके, डेटा फ्रेम ऍक्च्युली आपण कुठे क्रिएट केले, DF3 इथं क्रिएट केले ना, त्या थोडस वरती. ओके, हा, इथं डेटा फ्रेम मी DF3 क्रिएट केली. तर हा ज्या मेमरी लोकेशनला जाऊन स्टोअर झालेला आहे DF3, तिथं जाऊन चेंजेस करण्यासाठी तुम्हाला इन प्लेस हा पॅरामीटर यूज करावा लागतो. ठीक आहे.
तर अरिथमॅटिक ऑपरेशन कसं परफॉर्म करायचं आपण बघितलंय. त्याच्यानंतर एखादा मॅक्सिमम असेल तर ड्रॉप कॉलम्स वगैरे बघितले. मॅक्सिमम किंवा मिनिमम सेलसाठी रेकॉर्ड कसे फाइंड करायचे आपण बघितलंय. ठीक आहे. रोज कसे डिलीट करायचे आपण बघितलं. त्याच्यानंतर सपोज एक पार्ट असतो की डेटा फिल्टर करण्यासाठी. तर डेटा फिल्टर करण्यासाठी ओके, किंवा एक पार्ट ऑफ टेबल म्हणजे एंटायर डेटा फ्रेमच्या ऐवजी जर पार्ट ऑफ टेबल तुम्हाला जर घ्यायचं असेल फॉर एक्झाम्पल, ओके, तर त्याच्यासाठी पायथन मध्ये म्हणजे पंडाज मध्ये 2 फंक्शन्स आहेत. ओके, तर काय फंक्शन्स आहेत आपण बघूया विथ रिस्पेक्ट टू दॅट. उद्या आपण कॉलम व्हॅल्यू चेक करायचे आणि त्याच्या रिलेटेड जे फंक्शन्स आहेत ते फंक्शन्स आपण उद्या कंटिन्यू. आता फक्त 5 मिनिटामध्ये डेटा फिल्टरेशन कसं केलं जातं. ओके, तर फिल्टरिंग म्हणजे काय आहे तर इथं ऑब्विसली तुम्ही बेस्ड ऑन द व्हॅल्यू पण फिल्टर करू शकता, कॉलम व्हॅल्यू पण. ते तर आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. राईट, सपोज मला फक्त एखाद्या आता कंट्रीचा डेटा आहे. फॉर एक्झाम्पल DF3 आहे. कंट्रीमध्ये अल्जेरिया कंट्रीचेच फक्त रेकॉर्ड पाहिजे फॉर एक्झाम्पल. फिल्टर डेटा. ओके, तर मग मी म्हटलं DF3 यूज केलं आणि त्याच्यामध्ये मी कंट्री ओके कॉलम नेम पास करा कंट्री आणि यू हॅव टू से कंट्री इज इक्वल टू ही तुमची कंट्री नेम आहे. राईट, पण हे तुम्हाला ट्रू आणि फॉल्स मध्ये कंडिशन रिटर्न करेल. राईट, आता ह्यालाच तुम्ही कंडिशन यूज करून DF3 मध्ये जर पास केलं तर आपण हे हा वाला सिंटॅक्स बघितला की कसं फिल्टर होतं. राईट, तर DF3 चे सगळे रेकॉर्ड्स मिळतील फॉर द कंट्री कॉल्ड अल्जेरिया. सगळे रेकॉर्ड्स मिळाले. किती 196 रोज आहेत, 196 रोज आहेत फक्त. तर ते रेकॉर्ड्स मला मिळत आहेत. राईट, या पद्धतीने डेटा फिल्टरिंग पण तुम्ही करू शकता. ओके, नॉट ओनली दिस टेक्स्टसाठीच तुम्हाला वाटलं डेटा फिल्टर करायचं आहे, अदर कॉलमसाठी मी फक्त हा वाला सिंटॅक्स कॉपी करतो. ओके, आणि मी म्हटलं इथं सेल्स. ओके, मला अशा सेल्स व्हॅल्यूसाठी डेटा फिल्टर करायचं जिथं सेल्स व्हॅल्यू ग्रेटर दॅन 1000 आहे. ओके, नो प्रॉब्लेम, तुम्हाला तसा डेटा मिळून जाईल. आता जर तुम्ही बघितलं तर किती रोज मिळतात. ओके, 2622 रोज मिळतात. इथं जर बघितलं सेल्स मध्ये जाऊन तर तुमच्या सगळ्या सेल्सचे जे व्हॅल्यू आहेत या कॉलमच्या व्हॅल्यू 1000 वरती, म्हणजे तुम्ही नंबर कॉलम वरती पण फिल्टर अप्लाय करू शकता. राईट, तर आता डेट कॉलम आहे. सपोज फॉर एक्झाम्पल तुमच्याकडे डेट कॉलम आहे. ओके, ऑर्डर डेट. आता ऑर्डर डेटचा जर तुम्ही डेटा टाईप बघितला तर म्हणजे इयर वाईज वगैरे डेटा पण आपण फिल्टर करू शकतो. मी म्हटलं DF3 डॉट डी टाइप्स. ओके, एव्हरी टाइम तुम्हाला हे मॉडेल तयार होईपर्यंत म्हणजे एक एंटायर स्ट्रक्चर. ओके, डी टाईप जो आहे हा तुमचा डेटा टाईप जो आहे तो ह्याच्यामध्ये आहे. ओके, ऑब्जेक्टमध्ये. ऑब्जेक्ट म्हणजे टेक्स्ट टाईपमध्ये आहे. तुम्हाला ह्याला कन्वर्ट करायचं आहे. तर हाऊ टू कन्वर्ट. राईट, कन्वर्ट करण्यासाठी आपण इथं बघितलं होतं बघा, एक तुमचं ॲज टाईप म्हणून असतंय ते पण यूज करू शकता, किंवा एक फंक्शन असतं. जसं इथं मी नंबरसाठी 2 नंबर्स म्हणून एक फंक्शन होतं, पंडास डॉट 2 नंबर. तसं पंडास डॉट 2 DF म्हणून पण एक फंक्शन आहे. तर मी काय करतो, DF3 ऑफ ओके ऑर्डर डेट विच इज इक्वल टू, आणि मी चेंज करतो फक्त ते DF3 डॉट सॉरी DF3 बिफोर दॅट व्हॉट आय नीड टू डू पंडास डॉट टू डेट टाइम. ओके, टू डेट टाइम म्हणून एक फंक्शन आहे. आता ह्याच्यामध्ये म्हणजे तुमचा टेक्स्ट टाईपचा डेटा किंवा कुठल्याही टाईपचा नंबर टाईपचा डेटा असेल, तुम्हाला जर डेट मध्ये कन्वर्ट करायचं असेल तर तुम्ही हे फंक्शन यूज करू शकता. मी फक्त त्या कॉलमच्या व्हॅल्यूज रिअसाइन करतोय. मी म्हटलं DF3 ऑफ ऑर्डर डेट. ओके, ऑर्डर डेट कॉलमचं असंच नेम आहे का, फक्त चेक करतो. ओके, आणि ऑर्डर डेट. ओके, ठीक आहे. मग मी रन केलं. ओके, इट इज नॉट सेइंग एनिथिंग. आता मी तो जो कोड आहे DF3 डॉट डी टाइप्स इथं येऊन जर रन केला तर तुम्ही बघू शकता आधीचं आउटपुट काय होतं, ऑर्डर डेट इज ऑफ टाईप ऑब्जेक्ट. आत्ताचं आउटपुट काय आहे, ऑर्डर डेट ऑफ टाईप डेट टाइम. म्हणजे तुमचा डेटा टाईप चेंज झाला. राईट, नंबरसाठी पण मग आपण करून बघितलं होतं. ओके, तर टाईप कन्व्हर्जन याच वेळेने केलं जातं. मोस्टली तुम्हाला नंबरमध्ये स्ट्रिंग टू नंबर आणि स्ट्रिंग टू डेट मध्येच कन्वर्ट करायची गरज पडते. ठीक आहे, तर आता ह्याच्यातून मला सपोज एखादं इयर वगैरे एक्सट्रॅक्ट करायचं. येस, वी कॅन डू दॅट पार्ट ऑल्सो. तर कसं करायचं इयर एक्सट्रॅक्ट करायचं. फॉर एक्झाम्पल मला इयर एक्सट्रॅक्ट करायचं तर DF
थ्री. ओके. आणि मग मी काय करतो ह्याच्यामध्ये इयर नावाचा कॉलम ऍड करतो, इज इक्वल टू. ओके. इज इक्वल टू आणि DF3. ओके. कॉलम नेम हा तुमचा सिंटॅक्स आहे, म्हणजे ऑर्डर अंडरस्कोर डेट डॉट DT. ओके. DT म्हणजे डेट टाइम आणि डॉट इयर. हा सिंटॅक्स तुम्ही फॉलो करायचा, हा सिंटॅक्स तुम्ही फॉलो करायचा. आणि बस आता मी ओके नॉट DF ला गेलं, हे DF3 वरती ऑपरेशन परफॉर्म करायचंय. रन केलं आणि देन आय विल से DF3. ओके. आता DF3 वगैरे मी जर प्रिंट केलं तर तुम्ही लास्ट कॉलम कुठला बघू शकता, तुम्हाला इयर एक्स्ट्रॅक्ट मिळाले, राईट. आता इयर एक्स्ट्रॅक्ट मिळालं म्हणजे ह्याच्यावरती तुम्ही डेटा फिल्टरिंग करू शकता. डेटा फिल्टर करण्यासाठी आपण बघितलं होतं इथं. ठीक आहे. तर DF3 मधून DF3 ऑफ सेल्स, सॉरी नॉट सेल्स, इयर, राईट. इयर मध्ये कॅपिटल वाय यूज केलंय. इयर इज इक्वल टू, तुम्ही इयर पास करा. मी म्हणतो 2014चाच फक्त मला डेटा पाहिजे. येस. रन करा. 2014 साठी डेटा मिळत आहे. येस. 2014 साठी, ओनली 2014 साठी डेटा मिळत आहे. येस. आता हे झालं एक फिल्टर. अजून एका कॉलम वरती फिल्टर अप्लाय करायचं, दोन फिल्टर्स तुम्हाला कंबाईन करायचे. ओके. तर कशी कंबाईन करायची, हाऊ टू डू दॅट. आता सपोज तुम्ही, ही एक डेटा फ्रेम आहे, ह्याच्यावरती अजून एक तुम्ही फिल्टर अप्लाय करू शकता, DF3 ऑफ. ओके. आणि मी म्हटलं सपोज सेगमेंट. ओके. सेगमेंट पेक्षा मी म्हणतो रिजन. ओके. आणि रिजन इज इक्वल टू, तुम्ही हा जो फर्स्ट पार्ट आहे त्याला एक डेटा फ्रेम कन्सिडर करून त्याच्यावरती पण फिल्टर अप्लाय करू शकता, इन केस ऑफ EMEA. ओके. EMEA रिजनसाठी. ओके. आता रिजनच्या व्हॅल्यू जर तुम्ही बघितल्या, फॉर एक्झाम्पल इफ आय वॉन्टेड टू शो यू रिजन कुठेतरी असेल. ओके. आफ्रिका रिजन आहे, US रिजन आहे, EU रिजन आहे. ओके. तर मी एपॅक यूज करतो. एपॅक मला फक्त एपॅक साठी फिल्टर करायचं, तर मी रन केलं. ओके. अँड वाय बुलियन सिरीज की W. ओके. इट शुड फिल्टर. ठीक आहे. लेट मी ट्राय. ओके. मे बी नाही, सिंटॅक्स एररचा वगैरे इश्यू नाहीये. इश्यू हा डेटा फ्रेम आहे, तर या डेटा फ्रेमला, ओके, ह्याला एक वेगळा डेटा फ्रेम कन्सिडर करून मग तुम्हाला हवाला सिंटॅक्स यूज करावा लागतो. तर मी म्हटलं DF3 ऑफ हवाला. हा पॉसिबल आहे. ओके. दिस वे इट इज वर्क. ओके. त्याच्यानंतरचं सपोज फॉर एक्झाम्पल मला एकाच ह्याच्यामध्ये फिल्टर द्यायचं, तर मी हा जो पार्ट आहे ह्याला कंडिशन यूज करून अँड ऑपरेटर यूज करायचं सेपरेट. ओके. अँड आणि ऑर यूज करायचं असेल तर पाईप सिम्बल यूज करावा लागतो. अँड यूज करा. आणि अगेन DF3 इज इक्वल टू, मे बी रिजन्स देताना, रिजन देताना मी काहीतरी मिस्टेक केली असेल. ओके. पॉसिबल. तर मी म्हटलं एपॅक. ओके. व्हॅल्यू जे आहे ते तुमची एपॅक, एपॅक साठी फिल्टर करायचे. ओके. तर दोन कंडिशन दिल्या, या पद्धतीने पण देता येतात. आणि ओके. तर हे मॅच नाही होत. 2014 मध्ये इयर मॅच नाही होत. दॅट इज वॉट द प्रॉब्लेम. मी म्हणतो US. ओके. म्हणजे डेटा येत नाहीये त्याचं. आय थॉट नथिंग गोज रॉंग. ओके. बट 2014 मध्ये, ओके, 14 मध्ये तर डेटा आहे, राईट. DF3 डॉट रिजन्स 14 मध्ये डेटा आहे. ऑब्व्हियसली आपण ऑलरेडी 14चा डेटा व्ह्यू करतोय. आणि ह्याच्यामध्ये माय बॅड, मी मार्केटची व्हॅल्यू रिजन मध्ये देत होतो, तरी म्हटलं का चुकलं. ओके. तर आधी पण लिहिलं होतं तसा पण सिंटॅक्स काम करतो. DF3. ओके. नॉट DF3. हा. परत त्याच्यावरती फिल्टर DF3 ऑफ. ओके. रिजन इज इक्वल टू सेंट्रल. ओके. मी
इन एरर मी मार्केटच्या व्हॅल्यू, मार्केट कॉलमच्या व्हॅल्यू पास केल्या, त्याच्यामुळे व्हॅल्यू 0 येत होती. मतलब काहीतरी रॉंग होत आहे. आणि सेंट्रल रिजन आहे. ओके, EU वगैरे नाही, मला वाटलं हे आफ्रिका ऑस्ट्रेलिया येते, बट एपॅक वगैरे येते, म्हणजे हे रिजन मध्ये येत असेल. तर या पद्धतीने रिजनच्या व्हॅल्यूज असतात. ओके, सेंट्रल TF3. Okay, let's see the output, I mean values of region column. स्टेट मार्केट रिजन आफ्रिका, EMA पण रिजन आहे. ओके, सेंट्रल पण रिजन आहे का? नाही आहे. ओके, सेंट्रल पण आहे. येस, इट इज देअर. ओके, तर बघा या पद्धतीनं, म्हणजे व्हॅल्यू जर इनकरेक्ट दिली तर तुम्हाला ऑब्व्हियसली डेटा प्रॉपरली नाही मिळणार. पण ठीक आहे, इट इट सेज एक वॉर्निंग मिळत आहे या पद्धतीने यूज केलं तर. ह्याच्याऐवजी हे काय म्हणतं की तुम्ही थोडा वेगळा सिंटॅक्स यूज करा. तर हाच आउटपुट मी अजून एका पद्धतीनं प्रोड्यूस करू शकतो. ते म्हणजे काय, तर एकाच ब्रॅकेटमध्ये ह्या दोन कंडिशन द्यायच्या. मी इथून कट केलं, एक ब्रॅकेट नंतर ब्रॅकेट स्क्वेअर ब्रॅकेट देण्यापेक्षा तुम्ही इथं अँड ऑपरेटर यूज करा आणि डेटा फिल्टरिंग साठी अँड ऑपरेटरनं कंडिशन देऊ शकता. पण जर तुम्ही असंच हा वाला सिंटॅक्स युजिंग अँड ऑपरेटर यूज करत असाल तर तुम्हाला प्रत्येक कंडिशन ही एक राऊंड ब्रॅकेटमध्ये पुट करावी लागते. देन इट इज गोइंग टू वर्क. ओके, तर आता तुम्हाला डेटा तो इयर तो 2014 म्हणजे 2014 अँड ओके, मी हेड फंक्शन यूज करतो, खूप सारे रोज येतात. आणि EMA, ओके, EMA रिजनसाठी तर तुम्ही बघू शकता 2014 इयर फक्त आहे. ओके, सॅम्पल व्ह्यू करण्यासाठी. आणि EMA रिजन पण EMA आहे. ओके, तर या पद्धतीनं डेटा फिल्टरिंग किंवा फिल्टरेशन ऑपरेशन परफॉर्म करता येतं. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून काही फंक्शन्स आहेत. ओके, रोज आणि नंबर ऑफ रोज आणि नंबर ऑफ कॉलम्स जर फिल्टर करायचे असतील तर त्याच्यासाठी दोन फंक्शन्स आहेत. एक म्हणजे LOC आणि दुसरं म्हणजे ILOC. ओके, दोन्हीमध्ये काय फरक आहे, तर LOC जे फंक्शन आहे ते नेम्ड कॉलम इंडेक्सेस घेतात. नेम्ड कॉलम इंडेक्सेस, आता कॉलम इंडेक्सेस म्हणजे त्याला नेम पाहिजे असतात. आणि नंबर्ड ओके कॉलम इंडेक्सेस घेतात स्लायसिंगसाठी. खूप सिंपल फंक्शन्स आहेत. ओके, डेटा फ्रेम DF3 मी यूज केला आणि लेट मी रन दिस DF3. ओके, हा वाला पार्ट आहे. आता ह्याच्यामधून मला सपोज फॉर एक्झाम्पल काही सिलेक्टेड रोज घ्यायचे आहेत, तर मी काय करतो, DF3.ILOC फक्त फंक्शन यूज करतो. आणि LOC मध्ये मी पहिला रेंज पास केली 0. ओके, 0:5. तर हे मला 0 to 5 रोज रिटर्न करेल. 0 to 5 रोज रिटर्न करेल. ओके, मी म्हटलं 5 च्या ऐवजी 10. तर फर्स्ट टॉप 10 रोज मला रिटर्न करेल. फर्स्ट टॉप 10 किंवा 11 सिंटेक्स हे 9 पासून, म्हणजे इंडेक्स 0 पासून स्टार्ट होत असल्यामुळे 11 रोज मिळतात. 0 to 9 सर्च केलं तर टॉप 10 रोज आपल्याला मिळतात. फाईन. पण आता ह्याच्यामध्ये जर मला सिलेक्टेड सपोज कॉलम पाहिजे असतील, म्हणजे मला सगळे कॉलम्स नाही, माझे मला मला फक्त हे पहिले 3च कॉलम पाहिजे, तर LOC फंक्शन जर तुम्ही यूज करत असाल, ओके, LOC नॉट ILOC, तर डिफरन्स तुम्हाला सांगतो की ह्याच्यामध्ये, लेट मी रिमूव्ह दिस, ओके, तर हा जो पार्ट आहे तो तुम्हाला कॉलम इंडेक्स नॉट अ नंबर 0 to 1 तुम्ही कॉलम साठी यूज नाही करू शकत युजिंग LOC. ओके, ट्राय करून बघा, नाही यूज करू शकत. ओके, आता मला एवढेच कॉलम्स आणि एवढाच डेटा पाहिजे, तुम्हाला तेवढेच कॉलम्स आणि तेवढाच डेटा मिळाला, राईट. या पद्धतीनं म्हणजे तुम्हाला मधले कुठले कॉलम्स पाहिजे, सपोज स्टार्टिंगचे 3 नाही, मधले 3-4 कॉलम पाहिजे आणि इन बिटवीन रोज पाहिजे, तर मी इथं 10 to 99 पण करू शकतो, राईट. जसं मी इथं इनपुट देणार, जिथं जे जे कॉलम नेम्स देणार तेवढंच डेटा मला इथं रिटर्न होणार ॲज अ न्यू टेबल. आता ILOC फंक्शन यूज केलं तर तुम्हाला ओके, फॉर एक्झाम्पल आता मला इथं जसं मी कॉलमसाठी इंडेक्सेस पास केले, ओके, तसं सॉरी रो साठी इंडेक्सेस पास केले 10 to 99, तसं मी 0 to 5 कॉलम्स मला पाहिजे. 0 to 5 कॉलम्स पाहिजे, त्याच्यासाठी पण इंडेक्सची रेंज मी पास केली. तर हा सिंटॅक्स ह्याच्यामध्ये सपोर्ट नाहीये, ILOC मध्ये सपोर्ट नाहीये. ओके, आणि एरर जर तुम्ही बघितला कॅनॉट डू स्लाइसिंग इंडेक्स
इंडेक्सिंग ऑन इंडेक्स विथ दीज इंडेक्सर, 0 इंडेक्सर सोबत करू शकत नाही फॉर द कॉलम. ओके, मग ह्याच्याऐवजी जर तुम्ही ILOC फंक्शन यूज केलं तर यू आर एबल टू स्लाइस दॅट ऑल्सो. कॉलम्स पण तुम्ही स्लाइस करू शकता. स्लाइस म्हणजे काय, पार्ट ऑफ व्हॉट आय कॅन से, पार्ट ऑफ टेबल तुम्ही एक्स्ट्रॅक्ट करू शकता. म्हणजे पार्ट ऑफ डेटा फ्रेम तुम्ही एक्स्ट्रॅक्ट करू शकता बाय युझिंग ILOC. एवढाच डिफरन्स आहे दोन्हीमध्ये. तर या पद्धतीनं काही ट्रान्सफॉर्मेशनचे अजून ऑपरेशन्स आहेत. ओके, वी विल कंटिन्यू टुमॉरो.